मित्रांना भेटणं किंवा भेटावंसं वाटणं हे सगळे चांगल्या साईन्स आहेत की उद्या जर का मला माझ्या मित्रांना भेटावंसंच वाटलं नाही, सो इट इज टेलिंग समथिंग अबाउट माय मेंटल हेल्थ. म्हणजे आय एम अ पर्सन आय जेन्युइनली लव्ह हँगिंग आउट विथ माय फ्रेंड्स. राईट. But if I have days when I probably don't want to, and those are difficult mental health days for myself. पण then maybe my partner knows की नाही काहीतरी बिनसलंय, तिला बाहेर कॉफी प्यायला नाही यायचंय, म्हणजे काहीतरी बिनसलंय. सो सोशलायझिंग इज अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट अस्पेक्ट फॉर ऑल ऑफ दिस. सो आज आपल्या पॉडकास्टवर आहेत प्रियंका लेले. प्रियंका इज क्लिनिकल सायकॉलॉजिस्ट. She has been practicing, I think, from past 3 years in Pune. 3, yes, in Yes, Pune. yes. Absolutely. Welcome to काय बोलताय. Thank you so much. आणि हा आमचा पहिला पॉडकास्ट आहे विथ अ सायकॉलॉजिस्ट ऑन दिस टॉपिक ॲक्च्युली. कारण का खूपसे असे टॉपिक्स आणि मेंटल हेल्थ आणि हे सगळं पोस्ट कोविड रॅदर और पोस्ट दीपिका पादुकोण इज पोस्ट आय थिंक हे खूप कमिंग आउट. खूप ज्वलंत टॉपिक आहे. आणि याच्या भोवती असणाऱ्या मिसकन्सेप्शन्स आणि असे भरपूर टॉपिक्स आहेत की आजकाल जसं आपण बघतोय सोशल मीडिया आणि ट्रेंड्स अँड थिंग्स लाईक दॅट, तर याच्यावर तर ते नेक्स्ट लेवलला खूप ट्रेंडिंग आहे. इन बोथ वेज, लाईक चांगली पब्लिसिटी पण मिळाली आहे, पण वाईट पब्लिसिटी पण मिळाली. एक्झॅक्टली. पण वी टेक द गुड पब्लिसिटी. टेक द गुड पब्लिसिटी. एक्झॅक्टली. तर प्रियंका, आम्हाला तुझं म्हणजे एक क्विक एक आम्हाला हे सांगशील की कसं तुझं fascination for this line of career? Fascination. Or how do you get into this? Yeah. So I think I was just lucky enough to land at the right places at the right time. Okay. म्हणजे I don't think मी कधी असा खूप विचार केला की आता काय शिकावं. म्हणजे आता फर्ग्युसनमध्ये बॅचलर्सला असताना 5 विषय होते, त्यातल्या त्यात सायकोलॉजी आवडायचा कारण छान शिकवलं गेलं. आणि घरून पण नेहमी असंच होतं की जे आवडतंय ते शिक. देयर वॉज नो पर्टिक्युलर रिझन्स टू नॉट परस्यू इट. बरोबर. सो फर्ग्युसनमध्ये बॅचलर्सला असताना आय स्टडीड इट बिकॉज आय एन्जॉयड स्टडिंग इट. म्हणजे आवडायचं. मग पण तेव्हा हा विचार नव्हता की अजून पुढे किती शिकावं लागणार आहे किंवा काय करिअर ऑप्शन्स असू शकतात. कारण लाईक वेन आय वॉज इन बॅचलर्स आय थिंक इट वॉज 10 years ago आणि दॅर वॉज नो वन टू टॉक टू. म्हणजे आपल्या ओळखीत किती जण मेंटल हेल्थ प्रोफेशनल्स असतात. एक्झॅक्टली. सो थोडं घरचं ते होतं की काय पुढे काय, पण आय समहाव वेन थ्रू इट. मग मास्टर्सला मी विद्यापीठेत होती, पुणे युनिव्हर्सिटी. तिथे पण सेम ब्रिलियंट टीचर्स अँड आय थिंक आय जस्ट फाउंड माय कॉलिंग व्हेरी लकीली. सो राईट प्लेस ॲट द राईट टाइम. ओके. तर या जर्नीमध्ये मीटिंग सो मेनी पीपल, अंडरस्टँडिंग थिंग्स, तर असं काहीतरी होत असेल की सारखं दरवेळेस की तू जर इंट्रोड्यूस केलंस की मी सायकॉलॉजिस्ट आहे, मग असा पहिला प्रश्न येतो की अरे तू मला जज करतेस का, किंवा तुझे मित्र, तुझे फॅमिली मेंबर्स. तर याचा काय अनुभव आहे? म्हणजे आय थिंक हा तर बरेचदा आईस ब्रेकर असतो की इफ आय से आय एम अ क्लिनिकल सायकोलॉजिस्ट, ओ मग तू आम्हाला आता जज करतेस का. ओके. पण अगेन लाईक विथ दॅट लॉजिक आय वुडंट हॅव फ्रेंड्स और आय एम. म्हणजे आय थिंक वेन आय स्टेप आउट ऑफ माय ऑफिस आय थिंक आय एम एबल टू शट दॅट पार्ट ऑफ मी. बरोबर. अँड दॅट इज हाऊ इट शुड बी. करेक्ट. म्हणजे आय थिंक जज इज अ व्हेरी wrong word for it, but I think I'm probably able to pick up cues faster if someone needs help. But then it's not my place to tell them ki अरे तू therapy कर. बरोबर. पण I don't think I judge per se, but I am able to pick up cues a little faster. Okay. I would say that. Okay, interesting. कारण का हा विषय खूप डीप आहे आय थिंक. आणि व्हॉट आय फील की सायकोलॉजी आय थिंक मला वाटतं शाळेपासूनच एखादा सब्जेक्ट पण असायला पाहिजे. Absolutely. की मेनली म्हणजे होतं काय साधारणपणे की यू टेक दिस क्विजेस ऑनलाईन अबाउट युअर पर्सनॅलिटी, अबाउट युअर दिस दॅट, हे लहानपणीपासून डायग्नोस्टिक्स, आणि मग त्याच्यावरनं काहीतरी आपण एक कन्क्लुजन काढतो की विथ युअर 1s and 2s and 3s नंबर्समध्ये. आणि मग एखाद्या वेळेस ते नसेल पण ठीक आहे त्या पर्सनची त्यावेळीची स्टेट ऑफ माइंडवरनं. तर यासाठी काय व्हॉट डू यू सजेस्ट फॉर दिस? आय थिंक सायकॉलॉजी हॅज टू बी इंट्रोड्युस्ड अर्लियर. म्हणजे अगदी शाळेत नाही तरी आय थिंक सेकंडरी स्कूल इज अ गुड टाइम टू मे बी नॉट ॲज अ सब्जेक्ट बट टू जस्ट
सेन्सिटाईज देम टू द टॉपिक ऑफ मेंटल हेल्थ. म्हणजे आपल्याला शाळेत कधी वी स्पोक सो मच अबाउट फिजिकल हेल्थ इन स्कूल. एक्झॅक्टली. लाईक वी हॅड पीटी पिरियड्स आणि किती आपले सेक्स अॅन्युअल चेकअप्स व्हायचे. हो, सेक्स एज्युकेशन पण करेक्ट, सेक्स एज्युकेशन होतं, पण वी वर नेव्हर चेक्ड फॉर आवर मेंटल हेल्थ. म्हणजे आय वॉजंट, आय थिंक नन ऑफ अस. सो आय थिंक the first thing which we can do is starting mental health checkups in school. It is such a big step. म्हणजे आता मी शाळेतली मुलं बघते जेव्हा क्लिनिकमध्ये, तेव्हा तेच होतं. लाईक माय फर्स्ट क्वेश्चन इज हाऊ डिड द स्कूल नॉट पिक दिस अप, हाऊ डिड द टीचर्स नॉट पिक दिस अप. ओके. सिम्पटम्स, स्मॉल सिम्पटम्स जसे की काय, म्हणजे एन्झायटी. इट इज सो प्रेव्हलंट इन स्कूल ना. सो इट इज व्हेरी एव्हिडंट. आता ऑफकोर्स मला ते कळतं बिकॉज आय एम ऑन दिस साईड ऑफ द टेबल. बरोबर. पण स्कूलमध्ये महिन्यात किंवा 6 महिन्यातून एकदा मेंटल हेल्थ चेकअप, की प्रत्येक स्टुडंट इज इन अ हेल्दी स्पेस मेंटली. बरोबर. इट्स नॉट टू मच टू अस. एक्झॅक्टली. कारण का वी सी त्याचे इल इफेक्ट्स खूप जास्त कर्ब केलं. करेक्ट. वी सीइंग द राईज ऑफ सुसाईड, ॲब्सोल्युटली. वी सीइंग द राईज ऑफ डिप्रेशन. येस. चांगली जे परफॉर्म करणारी मुलं आहेत, दे आर लुझिंग इट बिकॉज ऑफ द प्रेशर दॅट हॅज बीन पुट. आणि तो एक खूप स्टिग्मा आहे की अरे ह्याला मार्क चांगले मिळत आहेत, मग ह्याला डिप्रेशन का. हां. सो असं होत, बिकॉज फॉर अस द मेंटॅलिटी इज की इफ यू आर डुईंग एव्हरीथिंग देन हाऊ कॅन यू हॅव डिप्रेशन. ओके. सो म्हणून लाईक वी युजली से की सिम्पटम्स खूप आधी सुरू झालेले असतात. वी सी दॅम वेन इट इज आउट ऑफ कंट्रोल और बियॉन्ड कंट्रोल. की आता गरज, खूप मदतीचीच गरज आहे. दॅट इज वेन पेरेंट्स गेट देम टू द क्लिनिक. पण काय हे बिहेवियरल काय असतात बिहेवियरली कुठल्याही, म्हणजे काहीही एज ग्रुप घे, द फर्स्ट थिंग वी ऑलवेज नोटीस इज तुमच्या फंक्शनिंगमध्ये डिस्टर्बन्सेस होतात. स्लीप, ॲपेटाईट. दीज आर द टू दॅट गेट अफेक्टेड द फर्स्ट. ओके. इदर खूप झोपणं किंवा झोपच न लागणं, भूक अगदी न लागणं, की वेळ झालीये म्हणून जेवतोय. सो हे कुठलंही वय असेल तरी दीज आर द सिम्पटम्स दॅट वी डू सी. ओके. आणि तिसरं असतं की आता हे मी डिप्रेशनचं सांगते मेनली, की लॉस ऑफ इंटरेस्ट. की आधी फुटबॉल खेळायला खूप आवडायचं, पण आता जातच नाही, घरीच असतो. सो दीज आर बिग रेड फ्लॅग्स. ओके. सो तेच हे शाळेत का नाही पिकअप होऊ शकत. दे वुड रिसीव्ह हेल्प अर्लियर. आणि ऑल स्कूल्स डू हॅव अ मेंटल हेल्थ प्रोफेशनल वर्किंग देअर. ओके. पण आय थिंक द रेशो इज ह्यूज. म्हणजे देर इज 1 प्रोफेशनल टू लेट्स से 1,000 किड्स. सो इट इज नो वन्स फॉल्ट पर से, पण आय थिंक द सिस्टम नीड्स टू चेंज. बरोबर. आणि हेच आता हे तर स्कूलचं झालं. करेक्ट. पण कॉलेजमध्ये आय थिंक कॉलेज लाईफ ही जशी आपल्याला मूवीजमध्ये वाटायचं, म्हणजे आय टेल यू की आय वॉज डिप्रेस्ड इन द फर्स्ट डे ऑफ माय कॉलेज. बिकॉज मला जसं वाटायचं कॉलेज असं असणार आहे. द डे आय लँडेड आय वॉज लाईक बापरे कुठे आलोय. करेक्ट. आणि ऑब्व्हियसली ते दॅट इज वन थिंग. बट थँकफुली आपल्या वेळेस सोशल मीडिया एवढं काही प्ले करतच नव्हतं, काहीच नाही. म्हणजे रॅदर ऑर्कुट आणि फेसबुक होतं तिकडे, पण मिनिमल म्हणजे तिकडे पोस्ट टाकणं तर लांब. पण टुडे द काइंड ऑफ व्हॅलिडेशन यंगस्टर्स आर सिकिंग. प्रत्येक लाईक 10 वेळा, म्हणजे प्रत्येक लाईकवर त्यांचं हे आहे की चल आज 50 लाईक नाही आले, त्याच्यावर मग जज करणं की मी स्वतःच नाही दिसत आहे, मग माझ्या मैत्रिणींना चांगलं आहे, माझ्या मित्रांना चांगलं आहे, आणि असं काय. तर हाऊ इज सोशल मीडिया प्लेइंग दॅट विशियस पर्सन इन एव्हरीवन्स लाईफ? आय थिंक सोशल मीडिया इट्स अ व्हेरी, आय थिंक, 2-headed मॉन्स्टर. म्हणजे आता आपल्याला हे म्हणून चालणार नाही की XYZ मुलाला सोशल मीडियापासून लांब ठेवा. दॅट्स इम्पॉसिबल. इन टुडेज जनरेशन देर इज सो मच ऑफ अर सोशलायझिंग दॅट हॅपन्स ऑन अ सोशल नेटवर्क. सो द गोल इज टू कन्झ्युम इट माइंडफुली. द गोल इज टू नॉट कन्झ्युम इट ॲट ऑल. कारण सोशल मीडियाचे चांगले फायदे पण खूप असतात. बरोबर. फॉर एक्झाम्पल आता आपल्या देर आर सो मेनी मूवीज वी वॉच, देर आर सो मेनी वेब सिरीज वी वॉच ज्याच्यात मेन कॅरेक्टरला मेंटल हेल्थ इश्यू आहे. बरोबर. दे डू ब्रिंग इट अप. सोशल मीडिया इज ब्रिंगिंग अ लॉट ऑफ दॅट अप. So there are the good parts of it, but then the bad parts I think are a little more. So mindful consumption is extremely important. पण जसं तू आता म्हटलीस, आय थिंक जसं अल्कोहॉल, करेक्ट, स्मोकिंग ह्यांना 18 years अँड अबाव असं आहे. तर डू यू थिंक की एज किंवा काहीतरी लिमिटिंग फॅक्टर पाहिजे? कारण का काय, यू सी किड्स नाउ डेज दे हॅव सेलफोन्स. ओके. शाळेने जरी म्हटलं की प्रोफाईल बनवू नका वगैरे, ते सगळे हिडन प्रोफाईल्सवर आहे. आणि आपणही तेच केलेलं आहे. बरोबर. तर मग असं काय मेसेजिंग किंवा काय असं काय कॉन्व्हर्सेशन पाहिजे की वेअर द पेरेंट्स शुड बी
टोल्ड की अरे हे रॉंग आहे किंवा Correct. हे कमी करा, Correct. पण ते परत त्याचाच एक दुष्परिणाम आहे की तुम्ही मला हे करायला पण ओरडतायत. करेक्ट. आय थिंक ओपन कॉन्व्हर्सेशन इज व्हेरी इम्पॉर्टंट. किंवा आय थिंक ओव्हरऑल द यूज ऑफ फोन्स, म्हणजे आता माझ्याकडे देर इज अ स्टुडंट हू एम सीइंग करंटली यूज इन 10th or 11th ग्रेड, आणि हिज फॅमिली इज कॉन्स्टंटली टेलिंग मी की हा खूप फोन वापरतो. सो इन माय हेड ही इज द प्रॉब्लेम, बट देन वेन आय लुक ॲट द लार्जर पिक्चर ही टेल्स मी की पण आम्ही डायनिंग टेबलवर सगळेच फोन बघत असतो. एक्झॅक्टली. Like, if I see my parents with a phone 24/7, I don't think why should I stop it? So I think it starts from home. पण ते झालेलंच आहे ना आता. Absolutely. पूर्वी आई बाबा आपल्याला म्हणायचं किती सारखा फोनवर आहे, आता आपण आई बाबांना सांगतो अरे किती बोला. Absolutely. ते व्हॉट्सअपवर युनिव्हर्सिटीवर रोज डीपी चेंज करणं, कॉन्टेस्ट असतो आयांचा, वडिलांचं आणि काकांचं गुड मॉर्निंग आणि फ्लावर्स सगळं पाठवणं, आणि ते मोठे मोठे मेसेजेस डिटेल्ड वाचणं. पण त्यांच्याही कुठेतरी मेंटल हेल्थवर काहीतरी याचं इम्पॅक्ट आहेच. फॉर देम आय थिंक आय वुड रॅदर टॉक अबाउट द गुड पार्ट ऑफ इट, कारण लोनलीनेस कमी होतं. म्हणजे आता कोविड पॅन्डेमिकमध्ये ते खूप दिसलं, म्हणजे फॅमिलीज लिव्हिंग अवे फ्रॉम इच अदर. ॲटलिस्ट आपल्याला थोडं सोशलायझिंग इझियर होतं गिव्हन आवर एज आणि आपली मोबिलिटी. पण फॉर समवन हुज लाईक लेट्स से 75 years of age in the pandemic, stuck at home, the only way someone like that could socialize was through the phone. So त्या एजसाठी आय वुड से the good effects outweighs the bad because they stay more connected. Right. कारण लोनलीनेस इन दॅट एज ग्रुप इज अ बिग प्रॉब्लेम. बरोबर. आणि त्याच्यासाठी हे समवेअर इट आउटवेज दॅट. ओके. पण आपल्या किंवा आपल्या खालच्या जनरेशनमध्ये इट इज म्हणजे द इल इफेक्ट्स ऑफ इट आर सो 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 मच. काही आम्हाला एक्झाम्पल्स आहे ना आमच्या व्ह्युअर्ससाठी, की म्हणजे यू सीन अ केस स्टडी मे बी ऑब्व्हियसली की तिकडे असं असं परिणाम झालेत राहते. करेक्ट. आजचं वर्ल्ड असंच आहे की एखादं कॉन्सिक्वेन्स बघूनच ते किंवा ऐकल्यावरच ते रिअलाइज होतं. करेक्ट. सो दिस वॉज आय थिंक अराउंड 6 months बॅक, आणि तेच होतं की मुलगा झोपत नाही. ही इज अ 9th standard किड, वॉज अ 9th standard किड, की झोपत नाहीये, काय करतो माहिती नाही. सो आय सेड काहीतरी तुम्हाला आयडिया असेल. हिज युअर ओन सन. नाही, दार बंद असतं कारण प्रायव्हसी पाहिजे. बट आय सेड आय अंडरस्टँड, बट देर हॅज टू बी अ बाउंड्री समवेअर. तुम्हाला तुमचा मुलगा रात्रभर लॅपटॉपवर काय करतो, फोनवर काय करतो, टॅबवर काय करतो माहितीच पाहिजे. He fell into talking to someone online. This man got him into drugs. आणि टू अ लेवल की मी तुला एकदा देतो बघ, छान वाटतं, मजा येते. Got him addicted to the drug, आणि मग आता मला ते ड्रग पाहिजे आणि मला घरातून पैसे पाहिजेत. अँड दॅट इज हाऊ द फादर रिअलाइज की घरातून एक लमसम अमाऊंट चोरीला गेली आहे. 20-25 हजार गेली कुठे. Then they eventually found out, okay, maybe our son has taken it. Why will he need it? मग that entire vicious cycle came to the forefront. पण तेच होतं की म्हणजे जेव्हा आम्ही बोललो त्याच्याशी, or I'm still working with him, तेच झालं की हे खूप महिने चालू होतं. It was like a good 6-8 months. पण it was behind closed doors कारण प्रायव्हसी पाहिजे. सो तेच आहे की पेरेंटल कंट्रोल्स आर एक्स्ट्रीमली इम्पॉर्टंट. लाईक the dark side of the internet, I don't think any one of us are ready to face what it can put us through. खूप घाणेर, खूप विचित्र आहे. Oh my God. आणि मग कसं होतं की आई बाबा पण मग फोनवरच होते, दे डोंट हॅव टाइम. मग ऑल्दो मला भीती वाटली, पण मी बोलू कोणाशी? मी ऑफकोर्स स्कूलमध्ये कोणाला सांगू नाही शकत. बरोबर. मग मी सांगू कोणाला? सो ते दॅट देन इट्स लाईक आय डोंट थिंक खूप म्हणजे विचित्र आहे. Rather than saying it's sad, it's just खूप विचित्र आहे. पण मला एक म्हणजे एक रूट कॉज त्याचा काय असू शकतो की एक कॉन्स्टंट व्हॅलिडेशन, करेक्ट, सारखं सीक करणं, करेक्ट, ठीक आहे. आणि सोशल मीडिया डेफिनेटली दे आर ऍक्टिंग ॲज ड्रग्ज ओनली. दे आर ड्रग्ज. ठीक आहे. ईच अँड एव्हरी प्लॅटफॉर्म इज अ डिफरंट ड्रग. ॲब्सोल्युटली. आणि सो आय एम इनटू सोशल मीडिया मार्केटिंग, सो आय नो हाऊ दिस अल्गोरिदम्स वर्क. करेक्ट. जर सपोज तू पोस्ट केलास, तुला 50 likes मिळणार आहेत, तर ते काय करतं, तुला मुद्दाम 2-2, 3-3 असंच देतं, सो दॅट यू बिकम ॲडिक्टेड. सो इट्स काइंड ऑफ अ डोपामिन रिलीज. करेक्ट. ओके. सो दॅट यू कम बॅक, यू वॉन्ट मोर. यू वॉन्ट मोर. सो हे कसं हँडल करायचं लोकांनी? So there is research which says that social media addiction is as bad as cocaine addiction. Wow. So it is म्हणजे आपल्याला सगळ्यांना ॲडिक्शन आहे. हो. सगळे म्हणजे यू, मी, एव्हरीवन. Absolutely. आता all of us have this very interesting thing called dopamine pathways. Dopamine reward pathways. Okay.
So you engage in an activity more because it gives you pleasure. Okay. So as you were on, let's say, Instagram for half an hour, you really enjoyed it. You got the dopamine. Next day half an hour, एक महिना तुला अर्धा तास चाललं. But eventually that अर्धा तास doesn't give you dopamine. Then you go to 1 hour. Then you go to 2 hours. Okay. You want the same happiness, but your brain needs more time to give you that happiness. Okay. Online gaming. It's the exactly. same. Yeah. की आधी मी अर्धा तास खेळायचो पण आता मला 7 तास पण इनफ नसतात. बिकॉज हाफ एन आवर डझंट फील इनफ. बरोबर. सो इन दिस होल प्रोसेस वी आर जस्ट डिस्ट्रॉइंग आवर ओन डोपामाइन रिवॉर्ड पाथवेज. ओके. सो इट्स बेसिकली सेइंग की आधी मला 10 मिनिटात खूप आनंद मिळायचा पण आता मला 100 मिनिटात पण तो आनंद नाही मिळत. सो आय नीड टू डू इट फॉर 200 मिनिट्स. एक्झॅक्टली. सो ऑल ऑफ अस आर अडिक्टेड. ॲब्सोल्युटली. पण आता जसं तू म्हटलीस डोपामाइन ॲडिक्शन, ह्याला काय व्हॉट कॅन बी डन? डोपामाइन डिटॉक्सिफिकेशन असं काय असतं किंवा? सो व्हॉट अगेन वी कॅनॉट कीप आवर फोन्स अवे. बरोबर. आपलं लाईक आता फॉर एक्झाम्पल मी आय कॅनॉट फंक्शन. आय हॅव 2 phones विच इज सो बॅड. पण आता लागतात, काही करू नाही शकत. बट देन हेल्दी बाउंड्रीज इज समथिंग ऑल ऑफ अस आय फील शुड सेट. डायनिंग टेबलवर फोन नाही किंवा लोक असताना फोन नाही. आता किती पार्टीजमध्ये एव्हरीवन इज टुगेदर बट दे आर टुगेदर ऑन देअर इंडिव्हिज्युअल फोन्स. एक्झॅक्टली. मला इंस्टाग्रामवर फोटो टाकायचा आहे, मला हे करायचं, त्याच नो नीड. बरोबर. पण तेच आहे की जर का 9 लोक करत असतील आणि मी 10वी असेल तर मी विचार करणार मी काय करू, मी बोरच होते, आय माइट एज वेल चेक माय फोन. सो इट हॅज टू बी अ कॉन्शियस एफर्ट फ्रॉम ऑल ऑफ अस. ओके. की झोपायच्या आधी फोन नाही. बरोबर. की लहानपणी खूप राग यायचा की नको बघू झोपायच्या आधी फोन. बट दॅज अ रिझन फॉर इट. की झोपायच्या आधी फोन बघितला की युअर ब्रेन इज ट्रिक्ड इन टू थिंकिंग की अरे अजून सकाळच आहे. सो इट डझंट प्रोड्यूस मेलेटोनिन विच मेक्स यू स्लीप. एक्झॅक्टली. सो फोन तू असं नाही म्हणू शकत की मला 11ला झोपायचं मग मी 10:50ला फोन बाजूला ठेवलं ना झोपायच्या आधी. डझंट वर्क. तू 1 पर्यंत जागा आहेस. सो इट्स द सिम्पल थिंग्स की इफ यू वॉन्ट फॉर एक्झाम्पल युअर किड टू कीप देअर फोन अवे, ॲज पेरेंट्स वी ऑल्सो नीड टू स्टार्ट डुईंग इट. ॲब्सोल्युटली. तसं तू आता म्हटलीस की झोप न येणं किंवा स्क्रीन्समुळे तो एक टाइम तुझं ते जे मेलेटोनिन रिलीज करतं बॉडी ते केलं होतं. आणि डेफिनेटली देन यू आर गोइंग टू बी अवेक till 2-3 whatever time. And then you'll again check your phone because you're awake. Exactly. So it's a vicious cycle. तर मग आणि आता जसं तू म्हटलीस की आपण जसं बोलत होतो मगाशी की लोक सेल्फ डायग्नोसिस करायला लागलेत. गुगलवर जातात, इंडिकेशन सर्च करतात. आता जसं फॉर एक्झाम्पल मेलोटोनिन झोप न येणं, आता ओव्हर द काउंटर्स एवढे प्रोडक्ट्स आहेत की जे तुम्हाला मेलोटोनिन पिल्स सबस्क्राईब करतात. कोणी जाऊन घेऊ शकतात, त्याला काही हे नाही एज लिमिट वगैरे. How safe is it? Not only melatonin or other products? Medication. So there is a general rule that medical shops cannot give psychiatric drugs without a valid prescription. Okay. आणि व्हेरी थँकफुली पुण्यातली, आता मला बाहेरचं माहिती नाही पण पुण्यातली खूप मेडिकल शॉप्स हे पाळतात. ओके. म्हणजे आता फॉर एक्झाम्पल अ सायकायट्रिस्ट गिव्स अ प्रिस्क्रिप्शन फॉर अ मंथ आणि काय ते 10 ऑक्टोबर टू 10 नोव्हेंबर आहे. तू 11 नोव्हेंबरला गेलास तर तुला नाही मिळत औषध. सो दॅट वेज इट्स सेफ. पण मग आता त्याच्यात पण लूप होल्स येतात. माझ्या ओळखीचं दुकान आहे, ओळखीचे काका आहेत, मग देऊन टाका. पण आय थिंक 70 to 75% ऑफ द पीपल आय टॉक टू त्यांचं तेच असतं की नाही मिळत बाहेर औषध कारण प्रिस्क्रिप्शन आउटडेटेड आहे. सो तसं इट्स स्टील सेफ. पण तेच आहे, लूप होल्स काय निघतातच. आणि मग जर एकदा हे घ्यायला लागले किंवा आता मेडिसिन्स म्हणू नका, ड्रग्स म्हणू नका, कारण का काय की चल ठीक आहे मी अल्कोहोल पितो म्हणजे एखाद्याला की हा मग त्याच्याने मला बरं वाटलं, ठीक आहे. समवन स्टार्ट स्मोकिंग, समवन स्टार्ट विथ एन नंबर ऑफ ड्रग्स जगामध्ये, सबस्टन्स अब्यूज. आणि मग तो एक पॉइंटला जातो की तिकडे रिअलायझेशन स्टॉप होतं और मे बी बेसिक फंक्शनिंग विदाउट दोज ड्रग्स पण इम्पॉसिबल होतं. तर या गोष्टीचा का हा आजकाल एक खूप मोठा प्रॉब्लेम इंडियात आहे, आय थिंक ऑल ओव्हर द वर्ल्ड. आणि फुल अनरेग्युलेटेड सप्लाय काय म्हणजे यू विल गेट एव्हरीथिंग इफ यू हॅव कॉन्टॅक्ट्स असं झालेलं आहे. आणि इवन फ्रॉम किड्स टू अडल्ट्स, हॅपीली मॅरिड अडल्ट्स, इवन लाईक यू नो हॅपीली फंक्शनिंग अडल्ट्स आर एक्सपेरिमेंटिंग. तर हे काय हा काय नवीन असा एक सोशल मीडिया हॅज अ बिग पार्ट टू प्ले. Okay. So I think for the younger generation, they are
taught to look at substance use as a very cool thing to do. बिकॉज आपण खूप जे मीडिया कन्झ्युम करतो त्याच्यात सबस्टन्स यूज इज सो रेग्युलर. सो आय सी सो मच सो लाईक यंगस्टर्स एस्पेशली फॉर देम इट्स अ व्हेरी कूल थिंग टू डू. की अरे सगळेच करतायत. एस्पेशली 11वीच्या एजमध्ये आपण सगळे एक्सपेरिमेंटल फेजमध्ये असतो. यू वॉन्ट टू ट्राय एव्हरीथिंग वन्स. पण फॉलिंग प्रे टू इट इज ऑल्सो इक्वली इझी. बरोबर. आणि त्याच्यात जर का तुम्हाला प्री एक्झिस्टिंग मेंटल इलनेस असेल तर इट्स इवन वर्स. Oh my God. So although 10 people will drink alcohol together, there will be only probably 2 of them who will develop it as dependence. आणि मग त्याच्यासाठी ते फॅक्टर्स असतात की प्री एक्झिस्टिंग मेंटल इलनेस, घरी काहीतरी ट्रॉमा आहे किंवा ऑलरेडी हिस्ट्री आहे अल्कोहोल डिपेंडन्सची फॅमिलीत. बरोबर. सो ऑल ऑफ दिस इज इम्पॉर्टंट. आणि तेच अनरेग्युलराइज्ड सप्लाय जो आहे पण तोच ते आपण नाही थांबवू शकतो. वी कॅन नॉट स्टॉप इट. अमेझिंग. एन्झायटी आणि डिप्रेशन याच्यात एक्झॅक्टली काय कसा फरक असतो? कारण का आमच्या खूपशा व्ह्युअर्सना हा क्वेश्चन आहे आजकाल. कदाचित एन्झायटी असते पण त्यांना वाटतं डिप्रेशन आहे, माहितीच नाही. तर हाऊ डज वन ऑर हाऊ डू यू ऑल डिफाईन दिस आणि एखाद्याने कसं चेक करायचं? एन्झायटी डिप्रेशनचा मेन आय वुड से द प्रॉब्लेम वाय वी डोंट नोटिस इट इज व्हेरी सिमिलर टू वॉट मोस्ट ऑफ अस फील ऑन सम डेज. फॉर एक्झाम्पल आता मी एका परीक्षेसाठी खूप अभ्यास केला आणि मला नाही चांगले मार्क मिळाले तर मला आय एम गोइंग टू फील अ लिटल सॅड. पण दॅट्स नॉट डिप्रेशन. ओके. और इफ आय हॅव अ बिग इंटरव्ह्यू टुमॉरो तर माझ्या पोटात गोळा येणं स्वाभाविक आहे. बरोबर. पण दॅट्स नॉट एन्झायटी. सो प्रॉब्लेम असा होतो की आपण वी मिस टर्म इट की मला काल डिप्रेशन होतं पण असं नसतं की काल होतं आणि आज आहे. बरोबर. सो depression, if I was to tell you clinically, there are 3 things we look at generally. The first one is lack of energy and interest. Okay. खूप दमल्यासारखं वाटतंय किंवा आपण मगाशी बोललो तसं आधी मला XYZ करायला आवडायचं, आता केलं तरी आनंद नाही मिळत किंवा करावंसच वाटत नाही. बरोबर. दुसरं असतं लो मूड की व्यवस्थित तर चाललंय, म्हणजे जसं आपण विचारतो कोणीतरी तुला येऊन सांगितलं की अरे मला डिप्रेशन आहे, तू काय विचारशील का सगळं तर व्यवस्थित चाललंय. सो लो मूड असतो, डझंट मॅटर व्हॉट इज गोइंग ऑन इन हिज लाईफ. ओके. आणि द थर्ड वन इज फटीक. खूप दमल्यासारखं वाटतं की मी आधी जे दिवसभर काम करायचो, काय संध्याकाळी फुटबॉल खेळायला जायचो, मग घरी यायचो, मीट फ्रेंड्स, आता मला ऑफिसमध्ये अर्धा दिवस बसणं पण खूप जड जातं. सो फटीक. बरोबर. एव्हरीथिंग इज नॉर्मल पण आय एम जस्ट टायर्ड. ओके. आणि दिस इज म्हणजे खरा टायर्डनेस असतो. दे आर नॉट प्रिटेंडिंग टू बी टायर्ड. सो डिप्रेशन जर का हे 3 गोष्टी असतील आणि झोप भूक ही सगळी थोडी डिस्टर्ब व्हायला लागली आहे तर इट्स अ गुड टाइम टू गो सीक हेल्प. एन्झायटी म्हणलं तर टू पुट इट व्हेरी सिम्पली, पोटात गोळा येणं, छातीत धडधडणं, हाताला घाम फुटणं, श्वास घ्यायला त्रास होणं, हे आपल्याला सगळ्यांना कधी ना कधीतरी झालंय. 100%. परीक्षेच्या आधी, इंटरव्ह्यूच्या आधी, लॉंग फ्लाईटच्या आधी, ऑल ऑफ अस हॅव हॅड इट. करेक्ट. बट आय थिंक इफ द ड्युरेशन, सो ड्युरेशन आणि इंटेन्सिटी खूप महत्त्वाचं असतं की मला खूप आठवडे हे होते. सो आपण युजली क्लिनिक्समध्ये 2 आठवडे हा पिरियड घेतो आणि इंटेन्सिटी खूप आहे की तुला आणि मला उद्या पेपरला जायचं, आपल्याला दोघांनाही भीती वाटली पण तू तरी पेपर लिहिलास, मला इतकी भीती वाटली की मी पेपरलाच गेले नाही. सो द इंटेन्सिटी इज द प्रॉब्लेम हिअर. ओके. सो अँझायटीमध्ये अवॉइडन्स खूप व्हायला लागतो. यू स्टार्ट, आता फॉर एक्झाम्पल मला सोशल गॅदरिंगची भीती, आय स्टार्ट अवॉइडिंग इट. बरोबर. सो अवॉइडन्स जर का होत असेल ऑफ पर्टिक्युलर प्लेसेस, पर्टिक्युलर सिच्युएशन्स आणि फिजिकल सिम्पटम्स म्हणजे अगदी हार्ट पॅल्पिटेशन्स, छातीत धडधडणं जसं म्हणतो, घाम फुटतो खूप अचानक, तर मग इट्स अ साईन दॅट एन्झायटी असू शकते अँड यू नीड हेल्प. ओ माय गॉड. जी लोक हे आहेत की आणि माझे पण बरेच एक्झाम्पल्स आहेत असतात आपल्या फॅमिलीमध्ये की एक्झामलाच न जाणं, ठीक आहे, किंवा एक्झामच्या सकाळ पहाटेपर्यंत अभ्यास करणार बट लगेच स्विच करून जाणारच नाही पेपरला. करेक्ट. ठीक आहे. किंवा एखादं महत्त्वाचं काम असतं तेव्हा त्या मीटिंगला ते शो अपच नाही करणार. करेक्ट. ठीक आहे. तर या लोकांनी लाईक हाव म्हणजे किंवा एखाद्याला असा प्रॉब्लेम आहे आणि हा ऑनलुकर्सना जेव्हा ऑब्झर्व होतो की बाबा आय थिंक ही शुड गेट दॅट हेल्प. येस. आणि नॉट ओनली दिस टॉपिक येस बट एनीबडी हू इज ऍक्टिंग अ बिट how do you say that, not normal or because I don't want to be wrong over here, needs help. needs Let's help. call it that. तर मग
हाऊ ॲज अ वेल विशर ऑर अ पर्सन ऑफ कन्सर्न हाऊ कॅन आपण त्यांना कसं अप्रोच करू शकतो टेकिंग की आम्हाला असं असं जाणवतं वाटतंय करेक्ट आय थिंक द फर्स्ट मोस्ट इम्पॉर्टंट इज तुम्ही ट्रीट करायच्या फंदात पडू नका तू हे करून बघ माझ्या काय मामीच्या भावानी हे केलं त्याला बरं वाटलं त्यांनी ते केलं त्याला बरं वाटलं दॅट्स नॉट युअर जॉब बरोबर द ओनली थिंग यू कॅन प्रॉबेबली डू इज just guide them to someone you may know. Just guide them into the right kind of place for treatment. Barabar. Ask them if they need some help. Because very often they are not very good with taking help. So, उगाचच मदत करायला जाऊ नका. Ask if they need some help. Okay. पण as a well-wisher or as a friend who you want to help someone, I would say उगाचच सल्ले नको. जे अवघड आहे आपल्या सगळ्यांसाठी. खूपच. पण तेच होतं की यू डोंट डू इट विथ अन इल हार्ट आय फील की यू रिअली वॉन्ट टू हेल्प दी अदर पर्सन बट देन समटाइम्स इट डज गो इन द रॉंग डायरेक्शन बरोबर की अरे तू नोकरी सोडून बघ तुला नोकरीचा स्ट्रेस आहे तुझी अँझायटी जाईल इट्स नॉट सो सिम्पल सो इफ यू नो समवन यू जस्ट गाईड देम टू द राईट प्लेस गिव्ह देम सम टाइम अँड आस्क देम व्हॉट हेल्प दे नीड बरोबर डायरेक्ट कम्युनिकेशनच करा असं हां म्हणजे वाय नॉट हां इफ द अदर पर्सन रिअली इज स्ट्रगलिंग तर asking if they need help wouldn't be a bad idea. पण जनरली तेच होतं ना की सपोज कोणाला आपण विचारलं आणि मग द मोमेंट दे फील की नाही म्हणजे ते एक तू म्हणतो ना की यू मीट द वॉल ऑर यू नो ते एक असं तुमच्या मनातलं तो बबल बस्ट होणं करेक्ट हा एक मोमेंट असतो सपोज जर आता आय एम फंक्शनिंग पर्सन बहुतेक मला रिअलायझेशन नाही आहे या गोष्टीचं बट इफ माय क्लोज्ड वन कम्स अँड टेल मी की बॉस यू आर नॉट नॉर्मल यू नीड हेल्प डोंट यू थिंक दॅट इज अ मेजर ड्रॉप इन द वेल किंवा काइंड ऑफ अ मोमेंट की तुला असं वाटतं की शेट म्हणजे हे मी सगळं इमॅजिन करतोय हे सगळं खोटं आहे किंवा आय एम नॉट फंक्शनिंग मग त्या मोमेंट तो वेगळं रिॲक्ट करू शकतो करतात पण युजली इट्स इन द पॉझिटिव्ह वे ओके सो कधी कधी कसं होतं की आय नो आय एम स्ट्रगलिंग बट मला स्वतःला एक्सेप्ट करणं खूप अवघड आहे की मला मेंटल हेल्थ इश्यू एक्झॅक्टली मला जर का उद्या सर्दी खोकला असेल तर मला सकाळी खोकला झाला तर मी दुपारी डॉक्टरांकडे सिम्पटम्स दिसतात ना और इट इज सो कॉमन नाव टू गिव्ह यू अ व्हेरी सिम्पल एक्झाम्पल मी एका पॉलिक्लिनिकमध्ये काम करते म्हणजे ENT आहे गायनॅक आहे वी हॅव डर्मॅट आहे ऑल ऑफ अस वर्क टुगेदर बरोबर पण आय एम द ओनली वन हू गेट्स कॉल्स फ्रॉम पेशंट सेइंग की जरा 2 ते 4 मध्ये अपॉइंटमेंट आहे म्हणजे मला कोणी बघणार नाही तो टॅबू आहे अजून तो स्टिग्मा आहे अजून यू वुडंट डू दॅट इफ यू गोइंग टू एन ENT का म्हणजे तू विचारही नाहीये आता डायबिटीज आता असं आपण सांगतो अरे हा डायबिटीज आहे तर आहे करेक्ट मग ते ब्लड टेस्टच कळतं ना या बट आपण डिप्रेशन बद्दल असं अरे त्याला डिप्रेशन आहे कारण तो ही समवन डिफरंट दॅन अस बरोबर किंवा हा नॉर्मल नाहीये ही जी कॉन्सेप्ट आहे सो तो स्टिग्मा आता अनफॉर्च्युनेटली आहेच म्हणजे आय थिंक इट्स रिड्युसिंग विथ टाइम पण तो आहे ओके आता पण जर आपण याचा विचार केला की जनरली जर आपलं म्हणजे आणि सिटीजमध्ये पण होतं गावांमध्ये पण होतं सगळीकडे की अरे या बाबांना भेटा त्या महाराजांना भेटा किंवा हा मौलवी आहे मग ते तावीज देणार किंवा असं काय भरपूर चालतं करेक्ट ठीक आहे तर आणि ते सुरुवातीला कसं असतं की जसं तुम्ही म्हणलात की ऍक्सेप्टन्स नाही तर मग आपण आधी बघतो हा चल बाबा इथे जाऊन बघू तिथे जाऊन बघू हे या गोष्टीवर हाऊ वुड यू थ्रो लाईट ऑन दिस सिच्युएशन नाव आय हॅव वर्कड विथ 2 व्हेरी डायव्हर्स पॉप्युलेशन्स मी जेव्हा मुंबईत काम करत होते तेव्हा आय वर्कड विथ पीपल कमिंग फ्रॉम द लोअर स्ट्रॅटा ऑफ आवर सोसायटी सो त्यांच्यात आय थिंक अवेअरनेस नसतं इट्स नॉट दॅट दे डोंट वॉन्ट टू कम टू द हॉस्पिटल पण माहितीच नसतं की अरे हा वेड्यासारखा वागतोय म्हणजे काय काय भूतबाधा झाली सो ते खूप असतं सो अगदी खूप काय आणि ते कुठल्या तरी आता बाबांना भेटायला अगदी 400 किलोमीटरही लांब जाते पण शेजारच्या गल्लीतल्या हॉस्पिटलमध्ये नाही ना कारण माहिती नसतं बरोबर देर इज नो अवेअरनेस पण ऍज अ ट्रीटिंग प्रोफेशनल प्रॉब्लेम असा होतो की जोपर्यंत ते आमच्याकडे येतात खूप उशीर झालेला असतो असं होतं की आता काहीच नाही काम करत आहे तर मग आता डॉक्टरांकडे जाऊया सो मला तर स्पेसिफिकली मुंबईत काम करताना हा खूप त्रास झाला ओके that like when they came to us there was so much delay in starting the treatment my god and then the prognosis is not very great for I'm speaking about something like schizophrenia बरोबर जितका delay तितका prognosis it starts going down
ओके. पण आता वेन आय वर्क हिअर इन माय क्लिनिक, आता तू उद्या माझ्या क्लिनिकमध्ये आला तर तुला बरं व्हायचंय म्हणून तू येतोस. बरोबर. सो दॅट मेक्स अ बिग डिफरन्स. तुला यू आर अवेअर दॅट ओके हे सिम्पटम्स असू शकतात, आय नीड टू सी अ प्रोफेशनल. सो मी कुठल्या तरी बाबांना जाऊन काय फार उपयोग होणार नाही. हे मेंटल हेल्थ इश्यू आहे. दिस इज अ हेल्थ कन्सर्न. सो टाइम मेक्स अ बिग डिफरन्स हिअर. म्हणजे एज्युकेशन आणि मग टाइम. यू हॅव टू बी सायको एज्युकेटेड फॉर इट. बरोबर आहे. सो आता लकीली गावांमध्ये पण आपण म्हणजे आय नो लॉट ऑफ प्रोफेशनल्स हू देमसेल्व्स वर्क इन स्मॉल विलेजेस डिसेन्सिटायझिंग मेंटल हेल्थ. की तुम्हाला घरच्यांमध्ये हे दिसलं तर पहिलं हॉस्पिटलमध्ये या. अँड लकीली आर गव्हर्नमेंट हॅज गुड सेंटर्स अराउंड द कंट्री. म्हणजे आता जे आपले मेंटल हॉस्पिटल्स आहेत अराउंड द कंट्री तिथे औषधं फुकट मिळतात. ओके. डायग्नोसिसचे 10 रुपये घेतात आणि औषधं आयुष्यभर फुकट मिळतात. ओके. सो पण हे माहितीच नसतं माहितीच ना. नाही. सो दॅट इज वाय दे डोंट नो. एकदा आले की ते स्टे. म्हणजे आय वॉज लकी इनफ दॅट आय स्टार्टेड माय करिअर वर्किंग विथ सच पीपल, बट दे स्टे. आणि त्यांच्यासाठी काम करणं इज आय थिंक आय ट्रुली एन्जॉयड इट. बरोबर. म्हणजे इट आय थिंक दे वर द 2 बेस्ट इयर्स ऑफ माय लाईफ. कारण आय वॉज वर्किंग ॲज अन इंटर्न लेट्स से. म्हणजे मी कोणाच्या तरी अंडर काम करत होते MPhil करत असताना. सो दॅर वॉज सो मच टू लर्न की आय वॉज नॉट सपोज टू बी ॲट अ पर्टिक्युलर प्लेस ॲट अ टाइम. आय कुड बी अराउंड द हॉस्पिटल वर्किंग, learning. So that made a big difference. अमेझिंग. जेव्हा तू काम करत होतीस जसं तू म्हटलीस आणि अजूनही आता काम करतेस, तर असे काय की मोमेंट्स होते का तुला वेअर यू फेल्ट की माय गॉड ह्युमन माइंड इज सच अ मिरॅक्युलस थिंग. की कधी कधी आपल्याला जाणवतं करेक्ट की यार हे काहीतरी एक्स्ट्रॉर्डिनरी आहे. करेक्ट. म्हणजे जे नॉर्मल नाही आहे आणि त्या मोमेंट एक येणारं रिअलायझेशन असेल. असं काही आहेत काही मोमेंट्स काही? I think that's every day of my work. So I think I'm luckily in a profession where every day is different. म्हणजे मला कधीही आता कामाला जायचंय आणि मग असं जीवावर आलंय अरे आता सेम काम असं मला कधीच होत नाही. ओके. सो तेच आहे की एज्युकेशन असेल तर यू वुडंट गो टू दॅम. सो what part of the country you're working in आणि which population you're working with makes a big difference. So इथे मला तेवढा प्रॉब्लेम नाही आहेत, पण मला मुंबईत तो खूप प्रॉब्लेम यायचा. ओके. उशिराच ट्रीटमेंटला आले. पण असं का मुंबईचं का असं? नाही मुंबईत होतं कारण मी तेव्हा मेंटल म्हणजे आय वॉज वर्किंग इन अ गव्हर्नमेंट सेटअप. दॅट्स द ओनली डिफरन्स. लाईक इथे पुणे वर्सेस मुंबई नाही. काही नाही. पण तिथे मी गव्हर्नमेंट सेटअपमध्ये काम करत होते आणि इथे मी प्रायव्हेट सेटअपमध्ये काम करते. सो दॅट मेक्स अ बिग डिफरन्स. बरोबर. तिथे पेशंटला अगदी बांधून हात मागे बांधून आता चल तसं असतं गव्हर्नमेंट सेटअपमध्ये. पण इथे मी पेशंट्स बघते ते सगळे विलिंगली आलेले असतात. सो दॅट मेक्स अ ह्यूज डिफरन्स इन ऑल्सो द ट्रीटमेंट. अच्छा. पण आता सपोज काय काय किस्से मी वाचलेत किंवा ऐकलेत असं जेव्हा रिहॅबला वगैरे एखादा जण जातं तर ते काय कुठल्या मोमेंटला असं एक फ्लॅग असतो की नाही आता रिहॅबच नेसेसरी आहे किंवा दॅट मे बी बिकॉज ऑफ एनिथिंग अल्कोहॉल ड्रग सायकोलॉजिकल वॉट नॉट. तर हाऊ डज अ रिहॅब किंवा रिहॅबच्या ह्याच्याने म्हणजे काय इम्पॅक्ट होतो एखाद्या पर्सनवर तिकडे काय त्यांना ट्रीटमेंट दिली जाते. कारण का जर कोणाला कारण का असं ते एवढं अजून रिहॅब पण कूल शब्द नाही आहे की अरे मी रिहॅबला जाऊन आलोय वगैरे. जरी कोणी वापरत असेल तर आय डोंट नो यू आर युजिंग इट इन रॉंग सेन्स. तर या बाबतीत तू कसं बघतेस या टॉपिक? आय थिंक रिहॅब स्पेसिफिकली इज युज्ड मोर इन टर्म्स ऑफ सबस्टन्स यूज. ओके. आणि रिहॅबचा असं असतं की आता काहीच काम नाही होतं म्हणजे आता नथिंग इज वर्किंग फॉर हिम. ओके. तर मग फॅमिली म्हणते आता रिहॅबला टाकू की आता आय एम फेड अप ऑफ समवन अँड आय थिंक दी ओनली वे ही कॅन बी हेल्प्ड इज इफ ही गोज टू अ रिहॅब. ओके. पण रिहॅबमध्ये पण प्रॉब्लेम असा होतो की इफ दे कम बॅक अँड देन स्टार्ट ड्रिंकिंग अगेन. कारण आता कसं होतं की रिहॅब जे प्रायव्हेट रिहॅब्स असतात ते थोडे एक्सपेन्सिव्ह असतात. बरोबर. सो इफ देर आर फायनान्शियल कन्स्ट्रेन्स families usually keep them for 1 month, which is not enough. Okay. So usually around 3 months, 4 months helps. So there eka rehab मध्ये typically औषधं दिली जातात. There is psychotherapy that is done with him with the intent की हा परत गेल्यावर सबस्टन्स यूज नाही करायला पाहिजे. रिहॅब इज ऑलवेज अ व्हेरी सेफ स्पेस. तुला तिकडे काही ट्रिगर्स नाहीयेत. यु नो देर इज नथिंग दॅट विल मेक यू ड्रिंक. बरोबर.
or you don't even get alcohol, like Absolutely, of course yeah. बाहेर गेल्यावर the minute you step out, you're going to be triggered by 10,000 Exactly, different things. yeah. So the goal is to make sure that when you step out, you will be able to hold your ground. बरोबर. So it works. म्हणजे there have been wonderful recovery stories of people who have been to rehab and they have come out and they are off substances now. आणि for other mental health conditions पण आपण admissions करतो. Okay. In that cases खूप overly aggressive म्हणजे self harm किंवा दुसऱ्यांना harm करतोय. These are typically the reasons why a patient will get admitted to the hospital. Okay. सो आपण वेगळ्या कंडिशन्समध्ये पण ॲडमिशन्स करतो आणि आपल्या सगळ्या हॉस्पिटल्समध्ये एक ॲक्च्युली सायकॅट्रिक वॉर्ड असतो जिथे लॉंग टर्म ॲडमिशन्स पण होतात. Okay. अँड अगेन वर्क्स म्हणजे द रिकव्हरी रेट इज गुड डिपेंडिंग ऑन तू बाहेर जाऊन औषधं थांबवतो का घेतो. दॅट्स व्हेरी इम्पॉर्टंट. ओके. हे असे काहीतरी ग्रुप्स पण असतात. येस. When after rehab you have to go to those groups वगैरे, तर याच्या बाबतीत काय आमच्या व्ह्युअर्सना सो आता आपल्याला सगळ्यांना अल्कोहोलिक्स अनॉनिमस माहिती आहे बिकॉज इट्स ऑन सो मेनी ऑफ द वेब सिरीज दॅट वी वॉच. सो दे ॲक्च्युली मेक शुअर दॅट यू रिमेन ऑफ द सबस्टन्स. ओके. सो तिकडे येणारी सगळीच लोक आर गोइंग थ्रू द सेम कंडिशन. बरोबर. सो यू अँड आय आर आन्सरेबल टू इच अदर. किंवा इफ आय गेट व्हेरी क्लोज टू वॉन्टिंग टू ड्रिंक तर मग आय हॅव माय सपोर्ट सिस्टम. मी जाऊन माझ्या प्रॉब्ली बाकीच्या फ्रेंड्सला नाही सांगू शकणार बिकॉज दे डोंट नो माय स्ट्रगल्स. बरोबर. बट यू वुड नो बिकॉज यू हॅव गॉन थ्रू समथिंग सिमिलर. करेक्ट. सो दॅट इज हाऊ दोज ग्रुप्स हेल्प. सिमिलरली असे ग्रुप्स आपल्याला केअर गिव्हर्ससाठी पण असतात. म्हणजे आता लेट्स से केअरिंग फॉर अ चाइल्ड विथ ऑटिझम is a very difficult and it's very taxing on the parents. बरोबर. So असे सपोर्ट ग्रुप्स केअर गिव्हर्स साठी पण असतात वेअर द केअर गिव्हर्स नॉट द पेशंट्स themselves but the caregivers sit together and somehow help each other. Okay. So पुण्यात आहेत असे जागा. Of course not as famous as probably what we see in the western hemisphere. पण आहेत. If you look for it तर आहेत. ओके. ओके. आता जसं तू मगाशी म्हणलीस कोविड. करेक्ट. आय थिंक दॅट वॉज समथिंग दॅट नो बडी हॅड एव्हर एक्सपिरियन्स्ड. ओके. मे बी आत्ता आपण मे बी त्याचे अजून कॉन्सिक्वेन्सेसमध्येच बहुतेक आहोत थोडंफार तरी असेल. खूप. रादर आत्ता आणि वॉर्स चाललेत. ओके. जस्ट पीपल वर जस्ट कमिंग आउट ऑफ की ऍक्सेप्टिंग की आता अरे रशिया युक्रेन चाललंय, आता इस्रायल पॅलेस्टाईन चालू आहे. आणि वेन एव्हर यू वेक अप लाईक फॉर एक्झाम्पल मी पेपर वाचतो बट समहाऊ लेटली आय हॅव स्टॉप्ड रिडिंग पेपर बिकॉज इतकी डिप्रेसिंग न्यूज असते की ह्याला मारलं, हे झालं, हे झालं, ते झालं. म्हणजे असं वाटतं की अरे मी हे वाचायला का वाचतो मी पेपर. यु नो देर इज दिस extremely fascinating concept that has come up which is called eco anxiety. Eco anxiety. Yes. Okay. मी आत्ताच रिसेंटली बँगलोरला एका कॉन्फरन्सला गेलेला अँड दॅट वॉज द फर्स्ट टाइम आय हर्ड समवन टॉक अबाउट इको एन्झायटी. ओके. सो वॉट इट मीन्स इज ग्लोबल वॉर्मिंग इज रिअल. करेक्ट. द कॉन्सिक्वेन्सेस ऑफ ग्लोबल वॉर्मिंग आर रिअल अँड यू कॅनॉट स्टॉप इट. बरोबर. सो इफ यू रीड समथिंग अबाउट आता कधीही पाऊस पडतोय, पाऊस पडला की इट्स वॉशिंग अवे एंटायर टाउन्स. बरोबर. हे सगळं ग्लोबल वॉर्मिंग आहे अँड इट्स हॅपनिंग. इट्स गेटिंग रिअल डे बाय डे. 35-40 वेदर कधीच नव्हतं. करेक्ट. सो आता खूप लोकांना काय व्हायला देन लाईक इफ आय नो आय एम नॉट गोइंग टू सर्वाईव्ह, मी हे सगळे कष्ट लाईक देर इज सो मच निहिलिझम विच इज कम इन. माय गॉड. आणि इट इज एंटायरली बिकॉज ऑफ द एन्व्हायरमेंट कमिंग डाऊन डे बाय डे. वाव. आणि हे मी स्वतः शिकत असताना कधीच नाही, म्हणजे दिस वॉज नॉट इवन आय थिंक इन आवर हॉरायझन्स. पण आता लोक रिसर्च करतायत इको एन्झायटी बद्दल की द एन्व्हायरमेंट इज गेटिंग सो हार्ड ऑन अस, ग्लोबल वॉर्मिंग, आणि त्याचे आपल्याला मेंटल आय थिंक इफेक्ट्स दिसत आहेत इन द डेट्रिमेंटल सेन्स. सो द इको एन्झायटी इज समथिंग दॅट्स कॅचिंग अप. की नाव ॲज अ थेरपिस्ट आय नीड टू टॉक टू पीपल अबाउट हाव कुठेतरी लांब खूप पाऊस पडलाय पण त्यांचं अख्खं घर वाहून गेलोय. ऑफकोर्स दे आर गोइंग टू हॅव प्रॉब्लेम्स बिकॉज ऑफ इट. ॲब्सोल्युटली. जसं स्टेट ऑफ शॉक मध्ये आपण असतो बिकॉज ऑफ ऑल दिस थिंग्स गोइंग ऑन, कोविड, अँड पीपल आर लाईक स्टील कमिंग आउट ऑफ इट. तो हाऊ व्हॉट डू यू सजेस्ट फॉर दीज पीपल, लाईक व्हॉट वुड बी द बेस्ट की नाही मे बी बिकॉज सी होप इज अ बिगेस्ट वेपन असं म्हणतो. सो it is, and once that if you don't have hope, it's not gonna happen. But how do we
ॲज वेल विशर्स Correct, किंवा correct, correct. ज्यांना हेल्प गरज आहे त्यांना हाऊ कॅन वी गिव्ह देम होप विथ थिंग्स. आय थिंक टू नॉट पुट देम ऑन अ टाइमलाईन. ओके. की अरे झाला 1 आठवडा, झाले 2 आठवडे, मग अजून का तुला वाईट वाटतंय. सो देर इज दिस व्हेरी फेमस कोट दॅट सेज दॅट देर इज नो, यू कॅनॉट पुट ग्रीफ ऑन अ टाइमलाईन. ओके. की 2 आठवड्यात तुला बरं वाटायला पाहिजे, 3 आठवड्यात वाटायला पाहिजे. आय कॅन feel grief for 3 years and you can feel it for 3 days and both of us are right. So we cannot decide की समोरच्या माणसाला किती दिवस वाईट वाटायला पाहिजे. वी कॅनॉट, लाईक इवन ॲज अ प्रोफेशनल आय डोंट डू दॅट. म्हणजे जरी मी एकाच पेशंट बरोबर एकाच लेट्स से प्रॉब्लेमवर 6 महिने काम करत असेल तरी आय हॅव नो राईट टू हरी देम इन द प्रोसेस. And I think all of us should do the same for someone who's going through grief especially. बरोबर. People have lost loved ones left and right in COVID. Exactly. आणि मग हे म्हणणं की अरे पण तू एकटा नाही आहेस, बाकीच्यांचे पण गेलीच आहेत ना जवळची लोक. पण दॅट इज नॉट हाऊ इट वर्क्स. की आता जसं आपण म्हणतो, जसं तू ग्रीफ डिस्क्राईब केलंयस, तर असे खूपसे इन्सिडेंट्स आहेत वेअर पीपल हॅव लॉस देअर लाव्ड वन्स. Absolutely. आणि आय थिंक त्या दिवशी द वर्ल्ड किंवा पायाखालची जमीन जाणं वगैरे हे प्रत्येकावर एक सिच्युएशन येते. आणि असं होतं का कधी की अशा सिच्युएशनला तुम्ही रोज गेलात तर यू स्टार्ट नॉट फिलिंग थिंग्स, असं कधी होऊ शकतं कोणाशी बरोबर? होतं. ओके. इट्स नॉट अनकॉमन. सो एस्पेशली जसं आता वॉर चालू आहे तर यू स्टॉप फिलिंग, लाईक यू गेट नम्ब एज वी कॉल इट. बरोबर. पण तेच, दॅट नम्ब इज नॉट अ गुड प्लेस टू बी ॲट, बिकॉज देन यू आर ब्लॉकिंग आउट एव्हरीथिंग दॅट इज हॅपनिंग अराउंड यू. सो हे आपण बघतो, म्हणजे इवन इन माय ओन क्लिनिक्स आय सी की ॲब्सल्यूट डिनायल असतं. ओके. की देर आर दीज फेमस 5 stages ऑफ ग्रीफ. सो द फर्स्ट स्टेज इज डिनायल, की हे झालंच नाहीये, ऑर जस्ट नॉट टॉकिंग अबाउट इट. अँड all of us go through denial, म्हणजे everyone who goes through grief also goes through denial. But then there are later stages, there is acceptance and all of that which comes after denial. So denial मध्ये असणं is not wrong, पण खूप दिवस असणं is not right. Then professional help has to, professional has to intervene somewhere if there is denial for a long duration of time. राईट. आजकाल सोशल मीडिया, जसं आपण मगाशी बोलत होतो, की काय होतं की खूपसे असे पेजेस येतात रँडमली, तुम्हाला असा एखादा कोट असतो, मग त्या कोट बरोबर तुम्ही रिलेट होतात. करेक्ट. आणि मग तुम्ही ती ॲज अ स्टोरी टाकतात पटकन. करेक्ट. ठीक आहे. गुड बॅड डझंट मॅटर. पण असे काय काय व्यक्ती असतात जे रोजच तशा स्टोरी टाकतात अँड देन यू स्टार्ट सीइंग अ पॅटर्न करेक्ट ऑफ युअर लव्ड वन्स. मे बी दिस इज डेस्परेशन कॉल फॉर सिकिंग हेल्प. ठीक आहे. आणि वर्स्ट की लोक त्याच्यात बिलीव्ह करायला लागतात की अरे नाही, म्हणजे आता इवन अन ऑन्टरप्रेनरल जर्नी जर म्हटलीस, ठीक आहे, इट इज सो टॅक्सिंग दॅट एव्हरी डे यू हॅव टू बी देअर. तुझं कंपनीचा लॉस नाही होऊ दे, यू स्टार्टेड समथिंग, अँड देअर लॉट ऑफ प्रेशर, नॉट बिल्ड बाय सोसायटी बट अ प्रेशर फॉर यू टू परफॉर्म. परफॉर्म काहीतरी करून दाखवायचं आहे आयुष्यात. हे एक नवीन एक ट्रेंड आहे की मुझे कुछ प्रूव्ह करना है दुनिया को, आय डोंट नो वॉट. पण आहे अशा अनरिअलिस्टिक एक्सपेक्टेशन लोकांनी स्वतःवरच सेट केलेलं आहे. तर या बाबतीत तुझं काय व्ह्यू पॉइंट आहे? आय थिंक एक्सपेक्टेशन्स असणं चुकीचं नाही. लाईक ऑल ऑफ अस हॅव एक्सपेक्टेशन्स की मला काय पुढच्या 3 वर्षात हे करायचंय, 10 वर्षात हे करायचं. आर क्लोज वन्स हॅव एक्सपेक्टेशन्स फ्रॉम अस. आय थिंक what is more important is knowing when to stop. की ठीक आहे, मला हे XYZ करायचंय, पण आफ्टर अ टाइम आय रिअलाइज की मला हे नाही जमत आहे फॉर वॉट एव्हर रिझन्स, माझे शॉर्टकमिंग्स, माझ्या एन्व्हायरमेंटचे शॉर्टकमिंग्स, वॉट एव्हर इट इज, पण नाही जमत आहे. देन द गोल बिकम्स, ऑर द आय थिंक द वाईज थिंग इज टू नो वेन टू स्टॉप. ओके. रॅदर दॅन टू गो थ्रू की काहीही झालं तरी मला पाहिजे इज द प्रॉब्लेम हिअर. एक्सपेक्टेशन्स असणं चुकीचं नाहीये, दॅट्स हाऊ लाईक ऑल ऑफ अस वर्क. बरोबर. बट आय थिंक द वाईज थिंग इज टू नो वेन टू स्टॉप. की का मी 4 वर्ष ही परीक्षा देते पण मी नाही पास होते फॉर वॉट एव्हर रिझन, फॉर हू एव्हर शॉर्टकमिंग्स, तर आय शुड नो की ओके आय शुड स्टॉप अँड लुक फॉर समथिंग एल्स. पण फिअर ऑफ फेलियर प्ले करतच ना मग याच्यामध्ये? करतं ना. बट फिअर ऑफ फेल्युअर अगेन, इट द वे यू यूज इट इज व्हेरी इम्पॉर्टंट. की मला खूप फिअर ऑफ फेल्युअर आहे सो आय ओव्हर प्रिपेअर, काही प्रॉब्लेम नाही आहे. पण इफ देर इज फिअर ऑफ फेल्युअर आणि दिस सेन्स ऑफ बिंग जज्ड की अरे मी 4 वर्ष परीक्षा देतोय आणि मी नापास होतोय, आता मी सोडूनच दिलं तर
बाकीचे काय म्हणतील मग नको मी देत राहतो, then it's a problem. You should know where to draw the line. कारण मग it brings you to a very important topic of burnout. एक्झॅक्टली. Which is so common in all the professionals. आमच्या व्ह्युअर्ससाठी एकदा बर्नआउट हे फक्त एक So burnout we typically speak in like now when I speak about it, it's in the professional sense की कामाचा स्ट्रेस येतोय, म्हणजे अदरवाइज दे आर फाईन बट देयर इज अ लॉट ऑफ स्ट्रगल ॲट वर्क. सो आय डोंट थिंक आय एम डुईंग गुड इनफ वर्क, किंवा खूप लॅग आहे, आय एम एक्झॉशन आहे कामात, उठून कामाला जावंसं वाटत नाही, आणि इट्स जस्ट वर्क दॅट आय एम स्ट्रगलिंग विथ. ओके. सो दॅट्स बर्नआउट. ओके. आणि आता बर्नआउट जसं तू म्हटलीस की एखादा कॉर्पोरेट लेवलला असू शकतं कामामध्ये, ॲब्सोल्युटली एखादा बिझनेस ओनर आहे, एखादा कुठलाही म्हणजे पर्सन. आणि सिन्स आपण पुण्यात आहोत मेट्रोजमध्ये, वर्क प्रेशर्स खूप हाय आहेत, कारण का वी आर इन द टाइम वेअर जॉब्स आर गोईंग लेफ्ट अँड राईट. ठीक आहे, म्हणजे आपण इन शॉर्ट्स मी माझ्याकडे येत होतं, आज 10,000 लोक हे काढणार आहेत, 50,000 लोक काढणार आहेत, तर या प्रेशरमध्ये जगणं म्हणजे आय थिंक वी आर लिव्हिंग इन द मोस्ट डिफिकल्ट इरा. इट्स व्हेरी डिफिकल्ट ऑफ ह्युमॅनिटी मे बी. इट्स लाईक वेकिंग अप अँड नॉट नोईंग की माझा जॉब राहणार आहे का नाही. एक्झॅक्टली. अँड आय रन अ हाऊस बिकॉज ऑफ दॅट. एक्झॅक्टली. आय हॅव EMIs टू पे बिकॉज ऑफ दॅट. सो खूप स्कॅरी आहे, म्हणजे तेच बर्नआउट कम्स फ्रॉम दिस. आणि आपण अनफॉर्च्युनेटली आपली जनरेशन बर्नआउट कशी ट्रीट करते की इफ आय वॉज टू आस्क यू तुला खूप बर्नआउट आहे, तू काय करशील, युल से की काय दिवाळीच्या सुट्टीत कुठेतरी जाईल. बट दॅट्स नॉट हाऊ यू ट्रीट बर्नआउट. ओके. और काय मी शुक्रवारी सुट्टी घेतली कारण खूप त्रास होता, पण सोमवारी जाऊन तुला सेम त्रास होणार आहे. सो वी फील दॅट वी कॅन अक्युमुलेट बर्नआउट, की मी मंडे टू फ्रायडे खूप काम केलं, मी शनिवार रविवार काय 10 पर्यंत झोपतो, आय बी ओके, बट इट डझंट वर्क लाईक दॅट. ओके. सो the effects of burnout is very closely related to depression. Like if you show signs of burnout, you are more likely to eventually fall into clinical depression. Okay. सो मग तेच होतं की माझी पहिली स्टेप नेहमी प्रोफेशनल्स बरोबर काम करताना हीच असते की तुम्ही बर्नआउट सॅटर्डे संडेसाठी डोंट सेव्ह इट फॉर द वीकेंड. की काय मी आय जस्ट चिल ऑन द वीकेंड, आय गो ड्रिंकिंग, आय मीट फ्रेंड्स, आणि मग ठीक आहे. दॅट्स हाऊ आय थिंक सो मेनी पीपल आर, आपण जे म्हणतो लिव्हिंग फ्रायडे टू फ्रायडे, मंडे टू मंडे, दॅट इज व्हॉट इट मीन्स की मंडे टू फ्रायडे मी कशाचाच आय जस्ट स्लॉग, अँझायटी, स्ट्रेस सगळं आहे, सॅटर्डे संडेला आय जस्ट लेट इट गो अँड देन आय जस्ट कीप. पण हाऊ मेनी इयर्स आर यू गोइंग टू रिपीट दिस सायकल? That is what you have described the 99% of the corporate life today. It is weekend to weekend living आहे. Absolutely. आणि फ्रायडे पार्टी करणं, सॅटर्डे पार्टी करणं, आणि ऍक्च्युअली म्हणजे इवन आय वॉज इन कॉर्पोरेट, तर संडेला इतकं डिप्रेसिंग वाटतं जस्ट बिकॉज ऑफ इट्स अ मंडे टुमॉरो. अँड दॅट्स वेअर द टर्म मंडे ब्लूज कम्स फ्रॉम. एक्झॅक्टली. म्हणजे संडेला इट्स लाईक काय नको वाटतं. देन यू जे तुम्ही काय काय गोष्टी करणार असतात त्या एकतर होत नाहीत, कारण का तुम्हाला तो एक फ्रायडे सॅटर्डे एवढं एन्जॉय केलं असतं, तुमचा डोपामिन हा एवढा झालेला असतो की संडेला एक क्रॅशच होतो. आणि मंडेला त्याच्यात ऑफिसला जायचं किंवा मुलांना सोडायला जायचं शाळेत, मग मुलांचं संध्याकाळीच 8 वाजता होमवर्क आठवतो, आणि अशा सगळ्या रिलेटेबल गोष्टी आहेत. आणि त्याच्यातनं येणारा राग, कारण का राग हा प्रत्येकाला येतो. तर हाऊ डू वी अनालाइज दिस सिच्युएशन? आय थिंक माय टीम इज लाफिंग बिकॉज दे आर फेसिंग दॅट विथ मे बी देअर फ्रेंड्स और पीपल अराउंड देम. करेक्ट. तर आय थिंक आय गॉट सो जसा हा संडेचा जो क्रॅश आणि फेसिंग द वर्ल्ड ऑन मंडे, आणि हा राग येणं, आणि त्या रागाला ट्रीट करणं, एक तर अँगर मॅनेजमेंट आपल्याकडे हा प्रकार माहित नाही आहे का नाही लोकांना, अवेअरनेस पण नाही आहे. तर या विषयावर तू काय म्हणजे बघशील कसं? सो आय थिंक यू कॅन ॲक्च्युली लुक ॲट दिस इन 2 ways. द फर्स्ट थिंग इज टू नॉट लिव्ह weekend to weekend. Okay, that brings a very important and interesting conversation that की why hobbies are important. बरोबर. की आपण का म्हणतो की देर हॅज टू बी सम पार्ट ऑफ युअर डे वेर यू आर डुईंग समथिंग दॅट यू एन्जॉय डुईंग. आता प्रॉब्लेम असा आहे की आपल्यासाठी और लाईक फॉर अस हॉबीज आर, अरे शी सो लकी शी गेट्स टाइम टू लाईक वर्कआउट.
Yeah. You look at hobbies as a luxury. Exactly. But it shouldn't be a luxury. म्हणजे I see so many middle-aged females or like homemakers जे म्हणतात की वेळच मिळत नाही, की मला गिल्टी वाटतं की मी घर न आवरता बाहेर जाऊन काय जिमला गेले. सो वी लुक इट ॲज अ लक्झरी की वर्किंग ऑन युअर सेल्फ, डुईंग वॉट एव्हर यू वॉन्ट. तू गिटार वाजव, तू स्विमिंगला जा किंवा तू काहीही कर. ही लक्झरी का असायला पाहिजे? दिस इज समथिंग दॅट सो इम्पॉर्टंट टू आवर मेंटल हेल्थ. So that is why doing something at least every day for half an hour, 45 minutes, 1 hour, doing something with the intent of purely enjoying it is so important. Okay. So that can be anything, working out, playing an instrument, खूप इम्पॉर्टंट असतं. पण आपण हे खूप साईडलाईन केलं जातं की आता मी जेव्हा स्कूल चिल्ड्रन बरोबर काम करते तेव्हा परीक्षेच्या आधी पेरेंट्स पहिली गोष्ट बंद करतात तो म्हणजे खेळ. तू अभ्यास कर, तुझी परीक्षा लिहि. पण इट शुडंट बी लाईक दॅट. They'll probably study better if they play in the evenings. Exactly. So even for us, it's very important to have some hobby that we pursue, which shouldn't involve a screen. Again. So video game playing, big no. Anything. It's very important, which will help you to de-stress or decompress every day. जे आपण म्हणतो की मी फक्त सॅटर्डेला डिकम्प्रेस होणार, इट डझंट वर्क. दारू पिणं ही हॉबी नसू शकते ना. नसावी. असू शकते पण नसावी. ओके, एक्झॅक्टली. म्हणजे असं माझ्या एका मित्राला विचार काय तुझे काय हॉबीज दारू पिणं. दारू पितो मी विकेंडला. करेक्ट. खाणं, स्ट्रेस इटिंग रादर जसं आपण म्हणतो वगैरे, या सगळ्या आहेतच. इमोशनल इटिंग बिग कन्सर्न. आता जसं तू म्हटलीस की शाळेमध्ये आपल्या वेळेस असायला पाहिजे होतं की काउन्सिलिंग. करेक्ट. कॉर्पोरेट लेवलला पण असायला पाहिजे ना. असतं. येस. सो ऑल कंपनीज do have a mental health professional who's available on campus, or they work with a mental health organization closely की आमच्या टीममध्ये कोणाला गरज पडली तर they're able to contact. So तसं luckily there's a lot of awareness, especially in the corporate world. A big thing that is happening now is corporate, म्हणजे a lot of corporates I know, they give आपलं insurance for mental health treatment. Wow. which is so huge. हो, अगदी. ओके. सो एवढे दिवस मेंटल हेल्थ जर का इफ यू आर पेइंग मी मनी, इट वॉज नॉट कव्हर्ड बाय इन्शुरन्स. बट अ लॉट ऑफ कंपनीज डू कव्हर इट नाव, विच इज सो गुड. त्याच्यामुळे पण किती लोक ट्रीटमेंटला येतात आणि थांबतात. बिकॉज ॲट द एंड ऑफ द डे मनी इज इम्पॉर्टंट. मला फी परवडतच नाही, तर जरी मला माहिती आहे डिप्रेशन पण मी कुठून आणू फी. बट नाव कंपनीज आर टेकिंग केअर ऑफ इट, विच इज बिग. इट्स ह्यूज. Wow. So I think that's great. Changing times. Yeah, changing times. I think it's really good because कारण का आहे जर वर्कचं स्ट्रेस, कसं आता वर्क फ्रॉम होम होतं, आता लोकांना वर्क फ्रॉम ऑफिस झालं म्हणून ऑफिसला जायचा स्ट्रेस. ठीक आहे, मग आता ऑफिसला गेल्यानंतर मग परत घरून काम करायचा स्ट्रेस, असं हे होतच आहे, वाईस वर्सा. सो आय थिंक ह्याला डील करायला पण काहीतरी पाहिजे. आय थिंक दे शुड बी. आणि जसं तू म्हटलीस की क्विक फिक्सेस हे कधीच अँड ऑल ऑफ अस आर बिग फॅन्स ऑफ क्विक फिक्सेस. फास्ट फूड जनरेशन. म्हणजे माझ्या स्वतःच्या ओपीडी मध्ये असं किती होतं की पहिली अपॉइंटमेंट झाल्यावर किती वेळ लागेल अजून बरं व्हायला, 4 अपॉइंटमेंट पुरतील. सो तेच क्विक फिक्सेस. अँड अनफॉर्च्युनेटली आय हॅव टू ब्रेक दम द न्यूज की मी नाही सांगू शकत. देर इज नो टाइमलाईन टू इट. ओके. बट then how does a patient or the person who's seeking help prepare for this journey? Like, so usually we do give them a timeline की साधारण एवढा वेळ लागू शकतो. 3 months, 4 months. We give them a timeline, but we don't say की 4 महिने तू बरा झालास 2 महिन्यात तरी तू 4 महिने थांबायचंच, किंवा तू 4 महिन्यापर्यंत बरा झाला नशील तर मी ट्रीटमेंट बंद करणार. सो दॅट इज हाऊ आय से दॅट देयर इज नो टाइमलाईन टू इट. बट वी डू गिव्ह देम अँड अप्रॉक्सिमेट टाइमलाईन की लागू शकतं, खर्च एवढा येईल, वेळ एवढा काढावा लागेल. बरोबर. सो ते सगळं सांगतो. सो ते आणि आय थिंक सांगावंच लागतं. बरोबर. रिलॅप्स होण्याचे चान्सेस किती पर्सेंटेजवर असतं? एखादा जो पर्सन जो बरा झाला, राईट, नाव इज लिव्हिंग नॉर्मली, राईट, ओके, मे बी ही इज नॉट डुईंग दोज थिंग्स दॅट वर ट्रिगरिंग. करेक्ट. पण काय पॉसिबिलिटीज, किती पर्सेंटेज असतं असं काही सांगता येईल? द फर्स्ट थिंग इज देर इज अ लॉट ऑफ डिफरन्स बिटवीन बरं वाटणं आणि बरं होणं. ओके. सो गोळ्या सुरू केल्यावर किंवा थेरपी सुरू केल्यावर बरं वाटतं, इट्स अ गिव्हन. बट दॅट डझंट मीन की तू बरा झालायस. ओके.
सो दॅट इज वेअर कम्प्लायन्स प्लेज अ ह्यूज पार्ट. की कसं होतं की ट्रीटमेंट सुरू केली आहे, दे यू नो ही इज वर्किंग विथ आर टीम, आणि इन लाईक अ कपल ऑफ वीक्स दे डू फील बेटर. ओके, दॅट्स अ गिव्हन. अँड देन दे फील हो माझे सगळे सिम्पटम्स गेले, आणि दे स्टॉप द ट्रीटमेंट एंटायरली. दॅट इज वेन रिलॅप्स हॅपन्स. ओके. सो दॅट इज वाय कम्प्लायन्स इज व्हेरी इम्पॉर्टंट. जर का आम्ही सांगतोय की एवढे दिवस लागतील, ही ट्रीटमेंट अशीच चालेल, अँड इफ यू फील की अरे मला तर बरं वाटतंय म्हणजे मी बरा झालोय ना, मग मी कशाला जाऊ. बरोबर. सो द फर्स्ट थिंग इज की तुम्हाला जरी बरं वाटत असेल तरी लिसन टू युअर प्रोफेशनल, हुएवर यू आर गोइंग टू. जे नाही होत. बरोबर. आणि मग 6 महिन्यानंतर रिलॅप्स, मॅम परत सेम त्रास होतोय, आता काय करू, मग आता दुसरा कुठल्या तरी प्रोफेशनलकडे जाणं. सो इट्स नॉट who you go to. But if you're treating whatever professional is telling you की एवढे दिवस लागतील, थांबा, irrespective of how you feel. बरोबर. The goal is also to make sure that you don't relapse. मला when I treat you or when I do work with you, I also have to make sure you don't relapse and come back to me. Right. So तेच आहे की खूप आता मेंटल हेल्थसाठी तेच आहे की बरं वाटतं, ट्रीटमेंट बंद, and then they get stuck in the cycle of going back and back and back and back. But on the other hand, I'm also working with some individuals who came to me with a very specific problem. So काहीतरी होता struggle, they came to me and then they stayed in therapy. की आता ही प्रोसेस इतकी आवडते ऑफ वर्किंग ऑन माय सेल्फ दॅट दे सी मी प्रॉबब्ली वन्स, आता एवढे फ्रिक्वेंटली नाही, बट वन्स एव्हरी 2 months or once every 3 months they do see me. So then they understand that, oh no, therapy works for me. Like the crisis is over now, but there is still so much I need to work on. And then they stay in therapy, which also luckily does happen. And it's nice to work with some individuals. Like you can actually map their journey. Wow. Yes. I think that must be a lot of give and take खूपच इन्व्हॉल्व असेल याच्यामध्ये. Yes, absolutely. तर तू हाऊ डू यू मेंटेन युअर वर्क लाईफ बॅलन्स? म्हणजे की कधी कधी काय काय केसेस एक्स्ट्रॉर्डिनरी असतात, त्याच्यामध्ये यू गेट इन्व्हॉल्व ऑब्व्हियसली, आणि मग ते कुठे ना कुठे मेंटल आणि इमोशनल याचं मिक्सचर न होऊ देणं. हाऊ डू यू तू त्या गोष्टींकडे कसं बघतो? आय थिंक आय हॅव had my fair share of struggles. So when I was very new to this field, I took everything back home with me. Okay. Manje, like if I see a certain patient in the hospital, मी घरी गेल्यावर पण तोच विचार की अरे असं काय, I feel so sorry for them. So sympathy, not empathy. So like I have had my fair share of struggles where I have had thoughts where I thought की हे नाही आहे फील माझ्यासाठी, की हे काय रोज कसं घरी येऊन लाईक त्रास होतोय. बट आय थिंक विथ टाइम, विथ द राईट काइंड ऑफ ट्रेनिंग, नाव आय एम एबल टू ड्रॉ द बाउंड्री. सो लाईक हाऊ वी स्पोक की नॉट गेटिंग युअर स्ट्रेस फ्रॉम द बोर्डरूम टू युअर बेडरूम. Correct. So that line, I think with experience I'm able to draw. Ki if I am thinking about a patient at home now, it's probably I'm researching more techniques to help them. But Correct. It's not sympathy. Ki are, I feel so restless for their case. It's probably to help them better. Another thing, I think, मी सगळ्या पेशंट्सला सांगते why routine is so important, and I somehow do try to follow it. So I think माझे ह्या प्रोफेशनमध्ये आल्यापासून माझे सोशल बाउंड्रीज भयंकर स्ट्रॉंग झाले. मी दिवसभर इतकी बोलत असते आणि लाईक आय एम इन्वॉल्ड इन सो मेनी डिफरंट सिनारिओज की घरी गेल्यावर देर आर अ लॉट ऑफ टाइम्स वेर आय हॅव टू शट डाऊन. म्हणजे दॅट इज हाऊ आय हॅव टू डिकम्प्रेस. सो सोशली आय हॅव बिकम अ व्हेरी डिफरंट पर्सन सिन्स आय थिंक आय हॅव गॉटन इन टू द प्रोफेशन. आय हॅव व्हेरी फ्यू पीपल आय वॉन्ट टू बी विथ आणि आय बी विथ देम. पण आय थिंक 70% ऑफ द सोशल गॅदरिंग्स आय मिस आउट. कारण माझ्यात तेवढी स्ट्रेंथ राहिलेली नसते. आफ्टर वर्किंग लाईक 6 hours and 8 hours with in this profession like every day, I don't have the mental, I think, capacity to go and socialize more. So the boundary I think I have drawn. There are people who respect it, there are people who don't. But I think I'm doing fairly well with working out every day and things like that. So it helps. Okay. Amazing. Depression atta, how big is it as a concern atta? Correct. कारण का जसं आपण सुरुवातीला बोललो की when दीपिका पादुकोण put a post, I think त्यावेळेस लोकांना असं वाटलं अरे
बहुतेक हे आजकाल हे खरंच अवेअरनेस थोडासा वाढला आणि काय काय लोक ह्याला ॲज अ गेटवे म्हणून पण वापरायला करेक्ट वापरतात की मे बी हे कूल आहे किंवा आता इन आहे किंवा सांगितलेलं ते मी आय गो टू थेरपिस्ट आणि हे असं म्हणजे काय की लोक बाकीचं काय बोलणारच नाही. ह्या गोष्टींना कसं बघतेस तू? सो आय थिंक डिप्रेशन वॉज ऑलवेज देअर. म्हणजे हे काय असं 21st जनरेशनचा प्रॉब्लेम नाही. आय थिंक नाव पीपल जस्ट नो वॉट डिप्रेशन इज. कुठलाही मेंटल डिसऑर्डर तू घेतलास तरी इट ऑलवेज एक्झिस्टेड. देर वॉज जस्ट नो अवेअरनेस ऑफ इट. सो डिप्रेशन इज द सेम. नाव वी जस्ट टॉक अबाउट इट मोर. सो दॅट इज वन ऑफ द रिझन्स वाय वी नो मोर केसेस. अँड ऑफकोर्स वाढतातच आहेत. म्हणजे लिव्हिंग वॉट वी आर लिव्हिंग करंटली, द लाईफस्टाईल, आपला स्ट्रेस, ते सगळं आहेच. इफ देर इज समवन हू इज सेईंग की मला डिप्रेशन आहे, आय थिंक वी टेक देम फॉर देअर फेस व्हॅल्यू. की दॅट इज आय थिंक ऑलवेज द सेफेस्ट ऑप्शन. की इन्स्टेड ऑफ सेकंड गेसिंग की अरे हा खोटं बोलतो, इट इज ऑलवेज सेफर टू से की ओके खरं असू शकतं. बिकॉज दॅट्स द सेफर बेट दॅट यू वॉन्ट टू प्ले. आणि डिप्रेशन अनफॉर्च्युनेटली इज अ कंडिशन दॅट जस्ट इट्स यू फ्रॉम इनसाइड. म्हणजे यू कॅन बी अ वेल फंक्शनिंग अडल्ट. यू आर एक्सेलिंग ॲट युअर वर्क, यू आर रनिंग युअर फॅमिली वंडरफुली, यू आर अटेंडिंग ऑल द थिंग्स, बट यू कॅन स्टील हॅव डिप्रेशन. ओके. सो आपल्यासाठी कसं असतं की आता इफ आय टॉक टू समवन हू इज नॉट फ्रॉम माय फील्ड, इफ आय आस्क देम व्हॉट डज डिप्रेशन लुक लाईक टू यू, तर तू मला काय म्हणशील, कोणीतरी अंधाऱ्या खोलीत बसलंय, पडदे बंद केलेत. दॅट इज व्हॉट डिप्रेशन लुक्स लाईक. असं एकदम असं म्हणजे आउटकास्ट झालाय, कुठे येत नाही, घरातच बसायचंय. बट दॅट इज नॉट डिप्रेशन. म्हणजे दॅट इज नॉट ओनली डिप्रेशन. ओके. डिप्रेशन कॅन व्हेरी वेल बी सीन इन adults who are going along their everyday lives. Most happiest person पण असं म्हणतात की absolutely जसं रॉबी विलियम्स, करेक्ट, मॅथ्यू पेरी आता जे रिसेंटली झालं फ्रेंड्स स्टार, आय थिंक म्हणजे आय हॅड सीन हिज फ्यू इंटरव्ह्यूज आणि त्यामध्ये ही वॉज ऑलवेज डिप्रेस्ड. ही वॉज परपेच्युअली डिप्रेस्ड असं म्हणजे तो म्हणत ही वॉज सेइंग. अँड म्हणजे असं कधी जेव्हा आपण बघतो की वाटत नाही. एक्झॅक्टली. सो इफ देर इज समवन हू सेज मला डिप्रेशन आहे, यू जस्ट टेक इट टू युअर फेस की ठीक आहे असेल तर तू प्लीज ट्रीटमेंट घे. मी नेव्हर कसं करणार त्या पर्सन, नाही करू असं नाही. बिकॉज ॲज आय से की तुला काय आता फॉर एक्झाम्पल यू हॅव सम फिजिकल कंडिशन लाईक अगेन सर्दी खोकला, मला दिसतंय तुला ते आहे, पण तुला डिप्रेशन असं बघून नाही कळत. बरोबर. पीपल हू आर एक्स्ट्रीमली वेल फंक्शनिंग, गोईंग अलॉंग, ऑफकोर्स दे आर स्ट्रगलिंग, पण सगळं चालू आहे, पण डिप्रेशन अगदी असतं. नाही ते जसं की आता शाळेत जर मला कधी नसेल जायचं तर मी म्हणायचं पोट दुखतंय. करेक्ट. पोटात काय चेक करणार ना, आई बाबा काय चेक करू शकत. तसंच बहुतेक डिप्रेशनचं पण आहे का काय, कारण कळत नाही. देर आर साईन्स ऑफकोर्स, पण तेच आहे की आता हे साईन्स खरेत का खोटेत हे बघण्यात वेळ घालवण्यापेक्षा इट इज ऑलवेज बेटर दॅट द ट्रीटमेंट. इट इज नेव्हर टू अर्ली टू स्टार्ट ट्रीटमेंट. नेव्हर. आता पेरेंट्सचा रोल कसा असू शकतो याच्यामध्ये, जर एखाद्या वेळेस किंवा पहिलं तर एक ऍक्सेप्ट करणं की आपल्या मुलाला किंवा मुलीला किंवा नवऱ्याला किंवा बायकोला याची गरज आहे. करेक्ट. आणि हाऊ कॅन दे प्ले अ रोल इन दिस? आय थिंक एक्सेप्टन्स इज द बिगेस्ट पार्ट. लाईक हाऊ क्विकली यू एक्सेप्ट इट. कसं होतं की आपण अगेन ॲज आय से की आपण खूपदा घरीच त्याचा उपाय शोधायचा प्रयत्न करतो फ्रॉम अ गुड प्लेस ऑफकोर्स, की स्टिग्मा प्लेज अ रोल की नको जायला नको. आणि अगेन की अरे नाही तू हे करून बघ तुला बरं वाटेल, तू हे काय थोडे दिवस घरात लक्ष नको देऊ तुला बरं वाटेल, तू रेस्ट कर, तू थिंग्स लाईक दॅट. सो यू वॉन्ट टू हेल्प देम, बट दॅट हेल्प इज नॉट आय थिंक द राईट वे टू हेल्प. सो एक्सेप्टन्स प्लेज अ बिग पार्ट, एस्पेशली विथ चिल्ड्रन. देर इज फॉर पेरेंट्स ती भीती असते की अरे एवढ्या लहान वयात ह्याला काही डायग्नोसिस मिळालं तर हे आयुष्यभर राहील का. सो ती भीती असते. सो दे आर ट्राय डिलेईंग इट. बट इट्स नॉट दॅट की लहानपणी लेट्स से अँझायटी असली तर इट डझंट मीन की आयुष्यभर इट्स गोइंग टू स्टिक विथ हिम. कसं होतं मेंटल हेल्थ किंवा मेंटल डिसऑर्डर्सचे जे लेबल्स असतात दे स्टिक विथ यू, एस्पेशली इन द सोसायटी. दे स्टिक विथ यू. नो वन विल रिमेंबर यू हॅड कोविड इन 2019. करेक्ट. बट इफ यू हॅड डिप्रेशन अँड यू टुक मेडिकेशन फॉर इट, it is a label that's going to stick with you forever. So people usually delay treatment to not get labeled. आणि आपण पण म्हणजे आता जर मराठीत आपण वी थ्रो टर्म्स लाईटली, अरे वेडा आहेस का. करेक्ट.
की करेक्ट आपल्याला माहिती आहे चल मस्ती वगैरे मध्ये ठीक आहे पण नाही करेक्ट विच इज ट्रू की आता घर कोणीतरी छान ठेवलं आता तुझं घर छान आहे पण मी असं नाही म्हणू शकत तुला ओसीडी आहे वाटतं नाही माझ्या बायकोला आहे सो दॅट इज अ बिग थिंग की आता ओसीडी माझा स्वतःचा PhD चा टॉपिक सो इट्स व्हेरी क्लोज टू माय हार्ट पण मला रुचा भेटू आपण बाहेर सो मला असं खूप असं विचित्र वाटतं समजायचं की अरे काय ओसीडी आहे काय सारखं आवरतच असतो बट इट इज नॉट दॅट म्हणजे पण तो ट्रान्सफरेट झालाय माझ्यात आता म्हणजे यू वोंट बिलीव्ह इट की पहिलं मला काहीच वाटायचं नाही बट नाव आय कांट लुक ॲट अ बॅड प्लेस किंवा असं मी पण आवरायला लागलो करेक्ट ते झालेलं आहे आय थिंक सो तुला आता नीट नेटकेपणा आवडतो हा नीट नेटकेपणा ओसीडी नाहीये करेक्ट दॅट्स द डिफरन्स हा ओके थँक गॉड बकेट लिस्ट मध्ये आता जसं स्टुडंट्सचं आपण बोललो वर्किंग प्रोफेशनल्स बोललो सुसाईड हा सगळ्यात मोठा टॉपिक आहे आता यू सीइंग खूप कॉम्पिटेटिव्ह एक्झाम्सचा स्ट्रेस लाईफचा स्ट्रेस जनरल गोष्टी जसं आता आपण बघायची वी टच लाईफ ऑफ रॉबिन विलियम्स आणि असे मोठे मोठे पर्सनॅलिटी व्हेरी हॅपी व्हेरी वेल गोईंग फंक्शनिंग आणि उलट ते सगळ्यांना जास्तच आनंद देण्यात त्यांचा लाईफ त्यांनी स्पेंड केलेला आहे अँड वन फाईन डे तुम्ही एक न्यूज वाचतात की दॅट पर्सन हॅज डाईड बिकॉज ऑफ सुसाईड आय थिंक दॅट ग्रिप्स यू दॅट्स ट्रू तर हाऊ डू यू सी सुसाईड ॲज इन दिस सायकॉलॉजिकल टर्म्समध्ये आणि काय एखाद्याच्या सायन्स असू शकतात म्हणजे जसं तू म्हटलीस की वर्ण ते अगदी वेल फंक्शनिंग आहेत पण आत काय चाललंय काहीच आयडिया नाही करेक्ट सो सायन्स असतात बट आय थिंक वी जस्ट टेक देम व्हेरी लाईटली लाईक आम्ही जेव्हा कॉलेजेस स्कूल्समध्ये बोलतो तेव्हा वी से की तुम्हाला वाटत असेल की हा लाईटली बोलतोय मजेत बोलतोय डझंट मॅटर इट्स स्टील अ रेड फ्लॅग आता देयर वॉज दिस व्हेरी recently I read a case from someone who died in Kota. So his friends were talking and they said की जेव्हा केव्हा आम्ही पेपरात वाचायचो की अरे someone died by suicide, he always jokingly said अरे मी next day. But jokingly. So we always thought की अरे he's just someone who makes a lot of jokes. So that was a sign. पण तेच आहे we don't take the sign seriously. So ते खूप इम्पॉर्टंट असतं की तुला वाटत असेल ही साईन आहे तर स्पीक इट अप बिफोर इट्स टू लेट ओके सो सुसाईडसाठी आपण वॉर्निंग साईन्स काय बघतो दॅट दे हॅव दिस थिंग ऑफ रॅपिंग अप म्हणजे फायनल गुड बायज किंवा दे गिव्ह आउट दोज साईन्स बट अगेन वी डोंट नो ऑफकोर्स आपल्यालाही किंवा घरच्यांना माहिती नसतं की दॅट इज वॉट इट मीन्स पण ते साईन्स असतात सो बिफोर इट रीचेस देअर जर का वाटत असेल की बाकीचे सिम्पटम्स दिसत आहेत हिज यू नो फूड स्लीप लॉस ऑफ इंटरेस्ट आहे एकटा राहतोय इट नीड्स हेल्प द पर्सन नीड्स हेल्प सो तेच होतं की ते डिले होता रे मजा करतोय सिरियसली नाही घेतलं जात काय ही परीक्षा नापास झाला म्हणून वाईट वाटत असेल ही बाउन्स बॅक टू नॉर्मल बट समटाईम्स अनफॉर्च्युनेटली दे डोंट अँड दे नीड हेल्प अँड द ओनली हेल्प दॅट दे नीड इज प्रोफेशनल हेल्प ओके सो ते सायन्स असतात पण कधी कधी घरूनच की अरे नको काही नाही डोंट लाईक सीक हेल्प काही टर्म देऊ नकोस परीक्षेची गिव्ह इट टाइम डझंट वर्क करेक्ट कारण का आता मी मध्ये अँथनी बोर्डेनचं एक डॉक्युमेंटरी आता आली नेटफ्लिक्सवरती बघत होतो की अ पर्सन सो फुल ऑफ लाईफ सो फुल ऑफ म्हणजे त्याचे सगळे फ्रेंड्स आणि कलिग्स आणि त्याचे वाईफ त्या ह्याच्यात आहेत त्या डॉक्युमेंटरीत अँड म्हणजे नो बडी इन द वर्ल्ड थॉट की त्या माणसाचा एवढा अमेझिंग माणूस ज्याला आणि ॲट द एज ऑफ 65 ही हॅड ॲब्स आणि तो जुजुत्सू वगैरे असं सगळं करत होता म्हणजे सो फुल ऑफ लाईफ अँड he one find he just committed suicide. I mean that was like the end of Anthony Bourdain. And it was so shocking. So when I spoke to people like you know I have few people who are staying in US, who are staying in the western countries आणि तर ते म्हणत अरे इथे प्रत्येकाला डिप्रेशन आहे म्हणजे US मध्ये कारण का एक तर घरी बोलायला कोणी नाही त्यांच्यामध्ये जसं आपल्या इंडियन सोसायटीमध्ये जसं आपण
काहीतरी आपण बोलतो एकमेकांशी, मनातलं काढतो, गॉसिप करतो, काहीतरी करतो, ते निघतं तरी बाहेर. पण ते त्यांच्याकडे तसं कल्चर नाही. तर हा किती ग्रेव्ह इशू आहे म्हणजे बोलणं. सोशल म्हणजे इफ यू आर आस्किंग मी अबाउट हाऊ इम्पॉर्टंट इज आर सोशल लाईफ, इट्स व्हेरी इम्पॉर्टंट. ओके. म्हणजे मित्रांना भेटणं किंवा भेटावंसं वाटणं हे सगळे चांगल्या साईन्स आहेत. की उद्या जर का मला माझ्या मित्रांना भेटावंसंच वाटलं नाही, सो इट इज टेलिंग समथिंग अबाउट माय मेंटल हेल्थ. म्हणजे आय एम अ पर्सन, आय जेन्युअनली लव्ह हँगिंग आउट विथ माय फ्रेंड्स. राईट. बट इफ I have days when I probably don't want to, and those are difficult mental health days for myself. पण then maybe my partner knows की नाही काहीतरी बिनसलंय, तिला बाहेर कॉफी प्यायला नाही यायचंय, म्हणजे काहीतरी बिनसलंय. सो सोशलायझिंग इज अ व्हेरी व्हेरी इम्पॉर्टंट अस्पेक्ट फॉर ऑल ऑफ अस. आणि तेच झालं ना कोविड पॅन्डेमिकमध्ये. द वन थिंग दॅट वॉज स्नॅच्ड अवे फ्रॉम अस इन अन इन्स्टन्स वॉज सोशलायझिंग. एक्झॅक्टली. The only socializing you could do was over your phone, and that was not enough. It's very important that का लोकांना आता खूप लोक आहेत जे म्हणतात की वर्क फ्रॉम होम बंद झालं हे चांगलं झालं. I enjoy going to work and meeting my colleagues. It's for the same reason that socializing plays a big part in our mental health. बरोबर. Of course the levels are different. आता तू इंट्रोवर्ट आहे, मी एक्स्ट्रोवर्ट फॉर एक्झाम्पल असेल तर मला काय 4 तास टाइमपास करायला आवडेल, तुला 1 तास आवडेल. पण इट्स इम्पॉर्टंट, इट्स व्हेरी इम्पॉर्टंट. Okay, so and communication is the key. It is. Okay. Dialogue basically. Dialogue, correct. आणि समोरासमोर बसून डायलॉग. की आता कितीदा असं होतं की आय सी कपल्स इन माय ऑफिस वेअर दे से की आम्हाला त्या समोरासमोर बसल्यावर कसं बोलायचंच कळत नाही. माय गॉड. म्हणजे फोन टेक्स्टिंग इज सो सिम्पल. ओके. बट समोरासमोर बसून आय डोंट नो हाऊ टू लाईक कसं मी हाऊ डू आय टॉक. पण हा प्रॉब्लेम ऑन द राईज आहे. आय मीन आय टेल यू अ फ्यू ऑफ माय फ्रेंड्स नाही म्हणू शकत, बट अ फ्यू पीपल आय नो, ते म्हणजे आता मी आणि माय वाईफ वी ट्रॅव्हल अलोन. ते मला तुम्ही दोघंच कसे जातात वेकेशनला, का नाही तुम्ही काय करतात दोघं जाऊन म्हटलं कम ऑन. म्हणजे काय काय असे ग्रुप्स आहे की त्यांना ग्रुपमध्येच ट्रॅव्हल करणार. करेक्ट. की कारण का मग काय बहुतेक बायकोशी बोलू शकत नाहीये किंवा बायको नवऱ्याशी बोलू शकत नाही, बोर होतंय काय. पण ही पण काय हाऊ डू यू डिफाईन, म्हणजे हाऊ डू यू पुट दिस. इट इज अ बिग प्रॉब्लेम. तेच होतं ना की कम्युनिकेशन स्किल्सच आपण वापरल्याच नाही तर दे आर गोइंग टू डाय. बरोबर. आत्ता कम्युनिकेशन कसं आहे की हाऊ डू वी कम्युनिकेट, मे बी सोशल मीडियावर. आय विल प्रॉब्ली पुट अप सम पोस्ट, यू विल कॉमेंट ऑन इट, अँड दॅट्स हाऊ वी स्टे इन टच. अँड दॅट इज सो सुपरफिशियल. एक्झॅक्टली. इफ आय नो यू फ्रॉम लाईक लेट्स से कॉलेज, तू तुझ्या कॉलेजमधल्या किती लोकांशी फोनवर बोललायस किंवा भेटून बोललायस. ते फेसबुकवरच. एक्झॅक्टली. यू से आय एम फ्रेंड्स विथ देम बिकॉज यू फॉलो इच अदर ऑन इंस्टाग्राम. बट इज दॅट रिअली बिईंग फ्रेंड्स? इट्स नॉट. आणि मग तू सारखा इफ यू बम्प इन टू हिम समवेअर, यू आर ॲट अ लॉस ऑफ वर्ड्स की मी ह्याच्याशी काय बोलू. दॅट इज द प्रॉब्लेम. अजून काय चाललंय. बस झालं. 1 मिनिट, काय म्हणतो, 1 सेकंड. अँड टू थिंक अबाउट इट, यू वेंट टू द सेम स्पेस फॉर 4 years. तू कॉलेजला 4 वर्ष त्या माणसाबरोबर गेलाय. पण दॅट इज हाऊ कम्युनिकेशन डाईज. आता हे खूप सोपं उदाहरण झालं, बट दिस इज ऑल्सो हाऊ कम्युनिकेशन डाईज विद इन फॅमिलीज. की किती कपल्स असतात की फक्त कामासाठी बोलतात, की दे लिव्ह टुगेदर, दे हॅव किड्स टू आय थिंक टेंड टू अँड रेअर टू, सो दॅट्स दी ओनली कम्युनिकेशन दॅट इज लेफ्ट बिटवीन देम. ओके. पण मला एक सांग, आता जो हा ट्रेंड आहे उशिरा लग्न करतायत लोक, म्हणजे आफ्टर दे आर सेटल्ड अँड वॉट एव्हर द गोल्स दॅट दे वॉन्ट टू अचीव्ह, आणि त्याच्यानंतर होतं काय की एकतर लेट लग्न करतात. इट्स फाईन इफ दे फाइंड अ लव्ह मॅरेज असो का अरेंज मॅरेज, इररिस्पेक्टिव्ह ऑफ दॅट. मग त्यानंतर काय होतं की प्रॉब्लेम्स सुरू होतात लेट. कारण का मग एखाद्या वेळेस लेट लग्न झालंय तर मग सिन्स बायोलॉजिकल क्लॉक्स टिकिंग असतात त्यांचे, लगेच एका वर्षात मुलं होतात. आणि मग ते जे एका वर्षात जे कम्युनिकेशन होणार असतं तेही होत नाही. मुलगा आल्यावर मग त्यांचं अख्खं लाईफ रिव्हॉल्व होतं. आता आपल्या आईबाबांचं जनरेशन वेगळं होतं, कारण का त्यावेळेस जर तू बघितलंस तर सगळ्यांना एका वर्षातच मुलं किंवा मुली झाले. पण आताचं तसं नाहीये. आणि मग काय होतं की प्रत्येकाची स्पेसला ते इतके अडॅप्ट यूज टू होतात. आय एम नॉट गोइंग टू शेअर माय स्पेस विथ युअर. मग तू तुझ्या मित्रांबरोबर फिर, मी माझ्या मित्रांबरोबर फिरतो, आणि मग ते जो एक जवळ येण्याच्या ऐवजी ते लांबच होत जातं. तर रिलेशनशिप काउन्सिलिंगचा या व्ह्यूनी तुला काय काय पॉइंट्स वाटतात? आय थिंक इट डिपेंड्स रिलेशनशिप टू रिलेशनशिप. म्हणजे
टाइम हे म्हणजे आता तू 10 वर्ष एकत्र राहायला पण तुमचं नसेलच पटत तर नाही पटणार. बरोबर. आणि अगदी जुळत असेल तर इन 6 months युल लाईक हॅव युल स्टार्ट विथ अ वंडरफुल लाईफ. पण तेच आहे की इतके म्हणजे मी आता जेव्हा कपल्स बघते स्पेशली दॅट्स नॉट समथिंग आय डू व्हेरी ऑफन बिकॉज आय थिंक मला वेळच नसतो. आय थिंक कपल्स बरोबर काम करायला खूप ती वेळेचा खूप गरज असते. पण आपले एक्सपेक्टेशन्स पण बदलत गेलेत. सो एक्सपेक्टेशन्स हॅव चेंज्ड सो मच इन रिलेशनशिप्स की सगळंच नॉन निगोशिएबल होतं की माझे हे नॉन निगोशिएबल लिस्ट आहे ऑन द टेबल आणि तुझे नॉन निगोशिएबल आहे. पण मग देर हॅज टू बी समथिंग दॅट इज निगोशिएबल तर द रिलेशनशिप इज गोन टू वर्क. जे खूप कपल्समध्ये नाही होत. एव्हरीथिंग इज नॉन निगोशिएबल. ओके. सो विथ एज आपण काय म्हणतो की लवकर लग्न करावं पण म्हणजे अगदी 21ला नाही पण अगदी खूप उशिरा पण नाही. 25-26 साधारण इज अ गुड एज बिकॉज यू आर एबल टू अकॉमोडेट इन अ बेटर वे. आणि दिस इज हे प्रॉब्लेमॅटिक नाही. आता मी पण प्रॉब्ली जे मी 5 वर्षापूर्वी अकॉमोडेटिंग होती ती मी आता नाहीये. बिकॉज आय नो की मला दिस इज हाऊ आय वॉन्ट टू लिव्ह. बरोबर. दिस इज हाऊ आय वॉन्ट टू स्पेंड माय फ्री टाइम. आय नो इट. जे मी 5 वर्षापूर्वी आय कुड हॅव बीन मोर अकॉमोडेटिंग ऑफकोर्स बिकॉज आय वॉज यंगर. सो म्हणून युजली आपले जे आई बाबा म्हणतात की अरे लवकर लग्न करा. सो दॅट इज आय थिंक द theory behind it. You are not just extended families out there, that comes later, but even with each other. That is the most important I feel की तुम्ही एकमेकांबरोबर अकॉमोडेट नाही होते हे कळत असेल तर इट्स अ रेड फ्लॅग. सो तेच आहे की ते थोडं सगळंच नॉन निगोशिएबल होतं मग इट स्टार्ट्स गोइंग डाऊन. आता जसं आपण सुसाईडचं बोलतो तर डिवोर्स करेक्ट पण एक ऑन द राईज आहे. करेक्ट. आय वोंट से अ ट्रेंड पण बघ जे वेस्टर्न कंट्रीजमध्ये होतं ते इंडियात येतच लवकर. मला वाटतंय की मॅट्रिमोनीपेक्षा आता डिवोर्स मॅट्रिमोनी जास्त इन बिझनेस आहे. सो तुझ्याकडे असे काही म्हणजे लोक येतात का की डिवोर्स घेण्यासाठी आणि बहुतेक काउन्सिलर्स नंतर त्यांना काय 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 कळतं की आता काय काय लग्नामध्ये असंच कळतं की अरे बायको बहुतेक आपण आता काय किती कोर्टशिप पिरियडमध्ये एवढं कोणाला काय कळत नाही पण एखाद्याला खरंच हेल्प हवी असेल पण त्यांचं लग्न होतं आणि त्यानंतर आयदर ऑफ द स्पाऊस फिगर्स आउट की अरे हे काहीतरी बिनसलंय ॲबनॉर्मल आहे हे बिहेवियर असं काय काय होतं. तर त्यावेळेस हाऊ डज व्हॉट शुड अ पर्सन डू आणि काय अशा याच्यात होतं किंवा त्यांना ग्राउंड्स ऑफ डिवोर्स मिळणं पण अवघड होऊन जातं कारण का कोर्ट वॉन्ट्स अ सायकोलॉजिस्ट टू प्रूव्ह. सो तेच आम्ही युजली म्हणतो की इवन वेन आय थिंक when I'm working with patients who already have a pre-existing condition तर मी युजली म्हणते की लग्न होत असेल तर काही लपवू नका. खूप लपवलं जातं की अरे कशाला नको सांग तू सांगायचं आहे कशाला पण का नाही कारण पुढे जाऊन हा प्रॉब्लेम होऊ शकतो की मला सांगितलं नाही अँड दॅट्स ॲक्च्युली इन द कोर्ट ऑफ लॉ इट इज चीटिंग. ओके. यू चीटेड मी बाय नॉट टेलिंग मी यू हॅव अ प्री एक्झिस्टिंग मेंटल कंडिशन. सो म्हणजे आता मी मेडिको लिगल केसेस मी बघते म्हणून आय नो दिस पण इफ यू हाईड अ सर्टन हेल्थ कंडिशन इट इज अ क्राईम. बट व्हॉट इफ दॅट पर्सन डझंट नो इन दॅट केस. असं होऊ शकतं की घरालाही नाही कळलं. करेक्ट. पण मला माहिती होतं की माझी ट्रीटमेंट चालू अँड देन आय डिसाइड टू हाईड इट देन दॅट इज अ क्राईम. ओके. डिवोर्स आय नो म्हणजे आता मी बघते पीपल हू आर गोईंग थ्रू डिवोर्सेस ऑर वॉन्ट टू गो देर इज अ राईज इन इट बट आय थिंक लोकांना आता पटकन हेही कळायला लागलं की आमचं नाही पटत आहे. दे वॉन्ट टू गेट आउट ऑफ इट क्विकली विच इज ऑल्सो व्हेरी गुड. बरोबर की नाहीच पटत आहे. वी हॅव ट्राईड एव्हरीथिंग नाही पटत आहे अँड द सेफेस्ट अँड आय थिंक द सेन डिसिजन फॉर बोथ ऑफ अस इज टू स्प्लिट राईट नाव इन्स्टेड ऑफ द ओल्ड एज आय थिंकिंग की हॅव अ चाइल्ड युल बी फाईन. हॅव्हिंग अ चाइल्ड इज लाईक अ बँडेड की तुम्ही बँडेड लावताय रिलेशनशिपवर. इट्स ऑलरेडी ब्रोकन. यू आर पुटिंग अ बँडेड बट द बँडेड इज गोइंग टू गेट ऑफ. And the relationship is still going to remain broken. Correct. So having a child is like, as I say, it's a band-aid. तुम्ही ते किती महिने लावाल 6 महिने लावाल 9 महिने लावाल. बरोबर. ते घरवाल्यांना जर तुम्ही सांगितलं की आमचं पटत नाही तर ते पहिला सल्ला हाच देणार की हा बाळ करा वगैरे. पण अरे इथे करेक्ट इफ द रिलेशनशिप इज फ्लॉड तर दॅट डझंट हेल्प. पण आता वाढलंय म्हणजे डिवोर्स I think rates are going up
बट तेच आहे की पीपल हॅव मोर क्लॅरिटी ऑफ थॉट की मला नाही हे जमणार, आय वॉन्ट टू गेट आउट, ओके, विच इज ऑल्सो गुड इन सम केसेस आय फील. राईट. जसं वी सीइंग द LGBTQ कम्युनिटी कमिंग इन, आणि याच्यात पण काय काय गोष्टी Correct, असतात correct, की correct. एखादा आहे Yes. ओके, ही आयडेंटिफाईज विथ दॅट जेंडर, Yes. पण घरवाल्यांना मग कदाचित वाटतं बहुतेक हा डिप्रेशनमध्ये आहे असं, किंवा काही पण कन्फ्यूज करू शकतात, खूप. अरे तू डॉक्टरांना दाखव. करेक्ट. करेक्ट. या हाऊ, व्हॉट इज युअर टेक ऑन दिस? असं काही आहेत? आय पर्सनली लव्ह वर्किंग विथ members from the community. म्हणजे I know such sweet people from the community who I'm working with currently. So parents ला एक असतं की they feel it's a phase. ते खूप असतं की अरे फेज आहे, तू एवढं लक्ष नको देऊस, इट विल गो अवे विथ टाइम. सो पेरेंट्सला आय थिंक एज्युकेटिंग और सायको एज्युकेटिंग पेरेंट्स इज लाईक अ बिग पार्ट ऑफ द जॉब दॅट आय डू. म्हणजे वेन आय टॉक टू हुएवर द इंडिव्हिज्युअल इज, आणि मला कळते की काय, चला द पर्सन हॅज GID विच इज युअर जेंडर आयडेंटिटी डिसऑर्डर. ओके, GID. ओके. तर मग पेरेंट्सला सांगणं किंवा त्यांना ते एक्सेप्ट करायला थोडी मदत करणं इज माय रोल आय थिंक. आणि ते त्यांना थोडं अवघड जातं. ऑफकोर्स देर आर जनरेशनल गॅप्स, सो ते थोडं त्यांना एक्सेप्ट करायला, आणि ही फेज नाहीये किंवा हा मुद्दामून करत नाहीये, तुम्हाला त्रास द्यायला करत नाहीये, दिस इज रिअल. बरोबर. आणि दिस इज नॉट, इट्स नॉट अन इलनेस बेसिकली. हे जरा सांगायला वेळ लागतो, बट आय ऑल्सो नो पेरेंट्स हू हॅव एक्सेप्टेड इट व्हेरी नाईसली की ठीक आहे, काही प्रॉब्लेम नाही, विल एक्सेप्ट यू फॉर हू यू आर. ऑफकोर्स जी आपल्याला बाकीच्यांना शिस्त असते तीच त्यांना असते, अभ्यास कर, चांगले मार्क मिळव, ब्ला ब्ला ब्ला, बट देर इज एक्सेप्टन्स दॅट इज ग्रोईंग. अँड दॅट्स कधी कधी असंही, सॉरी त्याच्यात असं होतं की काय काय ना ऍक्सेप्टन्सच नाही आहे. ऍक्सेप्टन्स त्या पर्सनला आहे, पण त्याला माहिती आहे की माझ्या घरी कधी ऍक्सेप्ट होणार नाही आहे. सो देन दे व्हॉट दे डू, दे स्टार्ट लिव्हिंग अ सिक्रेट लाईफ. येस, राईट. येस. आणि त्यांचं तेवढंच एक गोल असतं की हे लाईफ सिक्रेटच राहावं. करेक्ट. बघ त्याच्यामुळे काही राईज होणारे मेंटल इश्यूज होऊ शकतात. दे डू दॅट बिकॉज इट्स द सेफेस्ट ऑप्शन फॉर दॅम. राईट. सो आपण ट्रान्झिशनिंग पण जेव्हा म्हणतो तेव्हा देर इज सोशल ट्रान्झिशनिंग आणि फिजिकल ट्रान्झिशनिंग. सो लॉट ऑफ पीपल जस्ट ट्रान्झिशन सोशली, सो विच इज ऑल्सो द सेफेस्ट ऑप्शन फॉर देम. ऑफकोर्स त्यांना मेंटल हेल्थ कंडिशन म्हणजे अँझायटी असणार का नसेल, म्हणजे इफ दे आर नॉट एबल टू लिव्ह like they want to in a society, obviously it's bound to have an impact on their mental health. Right. So ते होतं, म्हणजे it's, I think आपल्या कोणालाच माहिती नाही the struggles they go through. It is so difficult. Exactly. म्हणजे I think आपल्याला like आता मी काम करते पण I think I still know just 40% of the struggle they go through. Wow. It is immense. म्हणजे so it is bound to happen when they are leading such difficult lives. It is going to give rise to some kind of mental health issue. But they do seek therapy, they do seek treatment for it, which is great. Okay. Amazing. म्हणजे इतकं काय काय गोष्टी एवढ्या फॅसिनेटिंग आहेत आय थिंक की, म्हणजे आय थिंक सायकॉलॉजी आणि नाव हॅज बीन माय फेवरेट सब्जेक्ट. म्हणजे तुका सांगितलं, बट आय रीड ऑल दिस काइंड ऑफ बुक्स अँड ऑल दॅट, की वेअर you can judge a person, म्हणजे rather you put them in categories. Correct. Like a red personality or a blue personality. As a things, there are a lot of things that are happening. Anyways, but the scene is की लोक काय काय वाचतात, काय काय बघतात, आणि त्याच्यावर काहीतरी मग एक अझम्पशन बनवतात. तर असे काही मिथ्स आहेत मेंटल हेल्थ रिलेटेड जे यू थिंक की नाही हे आता बस्ट करणं फार गरजेचं आहे? I think खूप आहेत. म्हणजे I think there are so many myths that the first myth that I think all of us have is I only need to seek or I need to go to therapy if something is wrong. की मी जे नेहमी I think when I'm talking to my patients I always say की you should come to therapy before the crisis hits. Okay. Don't come when the crisis hits. Anyways मी क्रायसिसमध्ये मदत करणारी खूप लिमिटेड असते. बरोबर. But if you are in therapy then you have your emotional toolkit ready. That crisis is going to hit for all of us in different ways. But the impact it has if you have your emotional toolkit ready, it's less.
सो एक आहे की आता काहीतरी कॅटॅस्ट्रॉफिक झालं देन आय गो रनिंग टू अ मेंटल हेल्थ प्रोफेशनल की मला पटकन मदत कर. पण ॲज वी जस्ट स्पोक अबाउट देर इज नो पटकन इन मेंटल हेल्थ. इट्स अ लॉंग लाईफ लॉंग प्रोसेस विच यू हॅव टू गिव्ह टाईम. लकीली आता ही मिथ थोडी बस्ट व्हायला लागली की मेन डोंट क्राय, मेन अँड देअर मेंटल हेल्थ इश्यूज, ती बस्ट व्हायला लागली. अँड आय थिंक आय सी अ फेअर रेशो ऑफ मेल्स अँड फिमेल्स आणि फ्रॉम ऑल एज ग्रुप्स विच इज गुड की ती मिथ थोडी बस्ट व्हायला लागली आहे की यू शुड बी स्ट्रॉंग अँड मॅस्क्युलेन आणि तुला प्रॉब्लेम नसू शकतो. सो दॅट इज गोईंग डाऊन, दॅट्स बिंग बर्ड्स. सो तसे खूप आहेत मिथ्स. आय थिंक द एंटायर फील्ड ऑफ मेंटल हेल्थ इज अ मिथ की लोकांना माहितीच नाहीये मेंटल हेल्थ म्हणजे काय, की फिजिकल हेल्थ ऑल ऑफ अस टॉक अबाउट. सो द होल फील्ड ऑफ मेंटल हेल्थ आय थिंक इज अ मिथ टू ऑल ऑफ अस. अमेझिंग अमेझिंग. एखादी काय असं सक्सेस स्टोरी किंवा तुला असं काही असेल की जी तुला म्हणजे सक्सेस स्टोरी ॲज इन a patient or a person got treated. Correct. And that is something that you would like to share with our viewers. So I think it's both. I have seen the the improvement in a patient. The same patient I have seen a sudden dip. And this is a very interesting story. I was working in Mumbai again. I think all my interesting stories are from Mumbai for some reason. I was seeing a girl, a female, 30 to 35 years, schizophrenia. स्किझोफ्रेनिया आमच्या व्ह्यूअर्ससाठी स्किझोफ्रेनिया म्हणजे बेसिकली जे आपल्याला कानात आवाज ऐकू येणं, भास होणं, बेसिकली भास होणं इज अ बिग पार्ट ऑफ स्किझोफ्रेनिया. ओके. सो दिस फिमेल हॅड दिस आणि खूप रेझिस्टंट होती ट्रीटमेंटला की औषधं घ्यायचीच नाही आहेत. आणि अगेन बिकॉज ऑफ स्टिग्मा शी वॉज लॉक्ड इन अ रूम फॉर अ गुड 6-7 years बाय हर ओन मदर. सो 6-7 वर्ष ती रूममध्ये लॉक्ड होती. का? कारण बिल्डिंगमध्ये कळून कसं चालेल की आमच्या घरी पेशंट आहे. सो डिले. सो ठीक आहे, शी केम आउट, आपण ट्रीटमेंट सुरू केली, पण खूप रेझिस्टंट होती कारण इतका उशीर झालेला की म्हणजे हर ट्रीटमेंट प्लॅन वॉज ओनली व्हेरी कॉम्प्लिकेटेड. आय लकीली कुड एस्टॅब्लिश रॅपो विथ हर. म्हणजे ती मला कधी, शी ऑलवेज कॉल्ड मी दीदी, की दॅट इज द रॅपो शी हॅड विथ मी, की शी लुक्ड एट मी लाईक अन एल्डर सिस्टर. आणि आय स्टार्टेड वर्किंग विथ हर. औषधं घ्यायला रेडी झाली, ट्रीटमेंटला रेग्युलरली यायची. आणि आय थिंक इट वॉज अराउंड दिवाळी किंवा क्रिसमस टाईम. आणि फॉर यू अँड आय दिवाळी इज अ व्हेरी हॅपी ओकेजन, वी गेट टू मीट पीपल, बट नॉट फॉर एव्हरी वन. फॉर अ लॉट ऑफ टाइम्स फॉर मेंटल पीपल गोईंग थ्रू मेंटल हेल्थ इश्यूज इट्स अ व्हेरी डिफिकल्ट पिरियड. ओके. अँड फॉर हर समथिंग सिमिलर हॅपन. सो मी तिच्या बाबांना खूप समजवलं की ह्या काळात घरी खूप लोक येतात, मग औषधं मिस होतात किंवा ओव्हर स्टिम्युलेशन होतं, खूप लोकांशी बोलावं लागतं, कधी कधी खूप रिलॅप्स होतो अशा कंडिशन्समध्ये. आणि त्यांनी नाही काही नाही वगैरे. अँड फॉर अ गुड 3 months शी डिडंट कम टू मी. आय डिडंट सी हर इन द हॉस्पिटल. आणि 3 महिन्यांनी आली आणि शी वॉक थ्रू मी. तिने मला ओळखलंच नाही. And I think that was that one time when I felt a dip in my stomach. Like it was so sad की I said की अरे काय झालं. Then her father came to me and said की घरी खूप लोक आली, हे ते, तिला औषधं दिली गेली नाही. Almost for 2 months she missed medication and she relapsed. And she had come to a point where she was going to start working in a grocery store. म्हणजे from having schizophrenia, full blown schizophrenia episode to getting better and starting working, which is a big step for them. Exactly. की कधी विचारही नाही करू शकत. And then the sudden dip. So I have seen how much I think families play a role in our treatment. की छोटंसं काम असतं औषध देणं, पण तेच त्यांच्यासाठी इट मेक्स अ हेल लॉट ऑफ डिफरन्स. की पोटात रोज औषध जाणं हे खूप इम्पॉर्टंट असतं, पण तेच झालं नाही. अँड देन शी रिलॅप्स्ड. ओके. विच is sad. म्हणजे खूपच म्हणजे ॲक्च्युली सॅड. इट्स व्हेरी सॅड. पण तेच आहे, द अमाऊंट ऑफ हेल्प आय कॅन डू इज व्हेरी लिमिटेड. म्हणजे मी तिच्यासाठी जगातला बेस्ट ट्रीटमेंट प्लॅन बनवीन, बट देर इज नो गॅरंटी इट इज गोइंग टू वर्क. सो दॅट्स व्हेरी हार्ट ब्रेकिंग ॲट टाइम्स. म्हणजे मी इवन फॉर दिस केस देर वॉज सो मच वर्क, देर वॉज सो मच रिसर्च आय डिड, आय रेड सो मेनी पेपर्स. पण तेच आहे, आय हॅड टू मेक पीस विथ द फॅक्ट दॅट I have my boundaries as a professional. You can't help everyone. My God. जसं आपण बोललो आता, the field of psychology is constantly evolving. Correct.
आणि विथ each and every new year Yeah, and every yeah, new month, every yeah. new day rather, Yes. there are being नवीन प्रॉब्लेम्स पण येत आहेत. करेक्ट. ठीक आहे की कधीतरी असं काहीतरी वेगळंच येईल की तू आपल्याला माहिती पण अरे होत आहे. हे आपल्याकडे आपण ज्याचा अभ्यास केला आहे त्याच्यामध्ये पण कुठे हे पॅरामीटरमध्ये या बकेट्समध्ये बसत नाही. ऍब्सोल्युटली. तर असे काही इमर्जिंग ट्रेंड्स आहेत किंवा असे काही केसेस आहेत जे अजूनही आपण त्यांना डिप्रेशन किंवा अँझायटी किंवा या बाकीच्या बकेट्समध्ये पण आपण त्यांना नाही बसवू शकलो. खूपदा असं होतं की डायग्नोसिसच देता येत नाही. म्हणजे ऑफकोर्स द गोल इज नेव्हर टू जस्ट डायग्नोज, पण कधी कधी कंडिशन कळायलाच खूप वेळ लागतं की आय डोंट नो व्हॉट्स हॅपनिंग. सो जसं आपण मगाशी बोललो इको अँझायटी, मलाही इट वॉज नॉट इवन ऑन माय स्पेक्ट्रम की असं काहीतरी असेल. आणि मग मी ती कॉन्फरन्स अटेंड केली अँड देन आय ट्राय टू टेक माय लर्निंग्स फ्रॉम देअर अँड पुट इट इन माय ओन प्रॅक्टिस अँड आय रिअलाइज्ड हे तर इको अँझायटी आहे. शी कीप्स टेलिंग मी अबाउट हाऊ द एन्व्हायरमेंट अँड हाऊ इट इज द ग्लोबल वॉर्मिंग इज मेकिंग सच अ इम्पॅक्ट ऑन हर. आणि देन आय वॉज एबल टू से दिस इज हाऊ आय कॅन हेल्प हर. सो तेच आहे की आय थिंक एस्पेशली इन दिस फील्ड लर्निंग नेवर स्टॉप्स. म्हणजे यू कॉन्स्टंटली हॅव टू कीप रिडिंग की इतकं नवीन काय काय कळतं की असं वाटतं की अरे मी काय अभ्यास केलाय का नाही केलाय, नुसतीच डिग्री मिळाली आहे. सो ते खूप होतं. सो कॉन्स्टंटली हॅव्हिंग टू आय थिंक लर्न अँड रिलर्न. व्हेरी इम्पॉर्टंट. In this taxing times that we're living in, post-COVID, wars, हा एखाद्याने कसं आपलं मेंटल हेल्थ नॉर्मल ठेवत त्याचं तू सांगितलंस की शुड हॅव अ पॅशन, हॅव अ हॉबी. करेक्ट. ठीक आहे. बट अपार्ट फ्रॉम दॅट आता आपण जरी असं म्हणतो की न्यूज बघणं. करेक्ट. आता माझे आजोबा तेव्हा न्यूज बघायचे तर त्यांना खरंच वाटायचं की अरे आता इराक वॉर होणार आहे आणि अख्खं जग संपणार आहे. आणि ही बिकॉज ही वॉज ऑब्वियसली इन हिज 90s. आणि ही स्टार्टेड बिलिव्हिंग दोज थिंग्स. आता त्यांचा असा एक प्रॉब्लेम व्हायचा की त्यांना झोपेच्या गोळ्या द्यायचे. ठीक आहे. There was a point where he would hallucinate things and see things that nobody of us could. पण मग अशा वेळेस काय करू शकतो आपण किंवा काय होऊ शकतं अशा ह्याच्यात? आय थिंक गोईंग बॅक टू युअर फर्स्ट क्वेश्चन, मेंटल हेल्थ चेकअप आपण स्वतःचंही करू शकतो. आपण खूपदा मेंटल हेल्थचे सिम्पटम्स दिसतात असताना वी टेंड टू अवॉइड इट की अरे काही नाही आता काम खूप स्ट्रेसफुल आहे म्हणून मला वाटत असेल. बरोबर. ऑल ऑफ अस हॅव सर्टन ट्रिगर्स दॅट डू अपसेट अस, मेक अस अँक्शियस, मेक अस आय थिंक अपसेट, जे अवॉइड करणं इज आय थिंक द गोल. की तुला माहीत असेल की तुला XYZ गोष्टींनी नाही मदत होते. वेन यू डू दॅट थिंग इट पुट्स यू इन दॅट डार्क स्पेस, तर डोंट डू इट. पण आपण तेच मेंटल हेल्थ चेकअप्स करत नाहीत बिकॉज वी आर नॉट माइंडफुल इनफ अबाउट इट. की मला माहितीच नसेल की ही गोष्ट माझ्यासाठी ट्रिगर आहे तर मी कसं अवॉइड करेन. आणि आपण अनफॉर्च्युनेटली सगळे इतके आय थिंक माइंडलेसली जगतोय की वी जस्ट गो अराउंड अलॉंग आवर डेज एव्हरी डे लाईक अ रोबो. एक्झॅक्टली. अँड देन सडनली देर इज दिस की समथिंग रॉंग विथ मी. सो तेच आहे की जस्ट टेकिंग दोज स्मॉल ब्रेक्स टू चेकअप ऑन युअर मेंटल स्पेस फॉर बाय युअर सेल्फ. यू कॉन्स्टंटली डोंट हॅव टू सी अ प्रोफेशनल एव्हरी डे. दॅट्स नॉट नेसेसरी अँड यू कॅन डू दॅट. पण जसं दात दुखायला लागला तर तू त्या दिवशी जाशील डेंटिस्टकडे बिकॉज ते सहन होत नाही. पण काहीतरी थोडंसं कुठेतरी वाटतंय की समथिंग इज ऑफ, आय डोंट फील ग्रेट, यू विल प्रॉबेबली डिले इट ॲज मच ॲज यू कॅन. की अरे काही नाही दिवाळीनंतर जातो, बरोबर, थोडं काम कमी झाल्यावर जातो. सो ते आपणच स्वतःसाठी करायला पाहिजे. व्हेरी इम्पॉर्टंट. और डू यू थिंक की जसं आपल्याकडे बिझनेस कोच असतात, मेंटॉर्स असतात, फिजिकल इफ यू गोइंग टू जिम तुम्हाला ट्रेनर असतो, तो आय थिंक माइंडफुलनेससाठी तुम्ही यू कॅन कन्सल्ट अ सायकॉलॉजिस्ट जस्ट फॉर अ मंथ, जस्ट गो. अँड यू शुड. म्हणजे आय थिंक एव्हरीवन शुड गो टू थेरपी. म्हणजे मी आय थिंक हे सगळ्यांना आय थिंक दिस इज जस्ट द थिंग आय टेल एव्हरीवन दॅट यू शुड गो टू थेरपी. इट इज लाईफ चेंजिंग. म्हणजे आता मी स्वतः थेरपीला जाते. आय गो टू थेरपी बिकॉज वेन आय एम ऑन दी अदर साईड ऑफ द टेबल, मला इथून बोलणं खूप सोपं आहे की तू हे कर ते कर. बट वेन आय गो टू थेरपी, माय थेरपिस्ट पॉइंट्स आउट की हे होतंय, हे नाही होतंय. सो एव्हरीवन शुड गो टू थेरपी बिकॉज इट हेल्प्स यू टू बी अ बेटर पर्सन. There are so many times when you feel at ease, you're struggling,
मग ते स्ट्रगल कमी करण्यासाठी देर इज हेल्प अवेलेबल की तू फंक्शन करतोय बट यू आर स्ट्रगलिंग. बरोबर. सो देर इज नो शेम इन गोइंग टू थेरपी. अग्रीड. विच हॅज चेंज्ड आय थिंक. पण आमच्या व्ह्युअर्ससाठी कारण का अजून खूपशी लोक गेलेली आहेत कधी. करेक्ट. तर जनरली काय प्रोसिजर असते जर तू लाईक इफ यू कॅन टेल आवर व्ह्युअर्स की म्हणजे असं काही रॉकेट सायन्स नाहीये किंवा असं काही शेमफुल वॉक ऑफ शेम नाहीये तो अजिबात नाही. तर इफ यू कॅन जस्ट टेल द प्रोसेस की जनरली काय कसं हाऊ डू यू एनरोल हाऊ डू यू कॉल और हाऊ डू यू लुक अप अ गुड सायकोलॉजिस्ट. आय थिंक देर इज अ बिग डिफरन्स. जसं आपण मगाशी बोललो की माहितीच नाहीये कोणाकडे जायचं. मी सायकॉलॉजिस्टकडे जाऊ, क्लिनिकल सायकॉलॉजिस्टकडे जाऊ, सायकायट्रिस्ट का काउन्सिलरकडे जाऊ, का देर इज दिस न्यू टर्म कॉल्ड व्हॉट इज इट कॉल्ड नाही हेल्थ कोच नाही व्हॉट इज इट कॉल्ड मेंटल लाईफ कोच. मला कन्सेप्टच नाही कळत लाईफ कोचची. म्हणजे देर इज लिटरली नो ऑक्युपेशन कॉल्ड एज लाईफ कोच. म्हणजे माझ्या ऑब्झर्वेशनमध्ये तुम्हाला म्हणशील ना ज्यांना थेरपीची सगळ्यात मॅक्सिमम गरज आहेत ना ते लाईफ कोच सध्या. सिरियसली मी सांगतो तुला. इट इज सच अ न्यू इमर्जिंग ट्रेंड. म्हणजे इंस्टाग्रामवर किंवा लिंक्डइनवर मला इतक्या लोकांच्या रिक्वेस्ट येतात आणि करिअरमध्ये आहे म्हणजे काय ते प्रोफेशनमध्ये आहे लाईफ कोच. पण म्हणजे काय म्हणजे व्हॉट डू यू डू. सो गोईंग बॅक टॉकिंग अबाउट द लाईक आपण मेंटल हेल्थ प्रोफेशनल्स म्हणले तर टिपिकली आपण हे चौघ जण बघतो. काउन्सिलर, सायकॉलॉजिस्ट, क्लिनिकल सायकॉलॉजिस्ट आणि सायकायट्रिस्ट. आता सायकायट्रिस्ट इज समवन हू हॅज अन MBBS MD अँड डज द प्रिस्क्रिप्शन ऑफ ड्रग्स किंवा मेडिकेशन. सो दॅट इज हिज गोल और हर गोल. दॅट इज देअर वर्क प्रोफाईल. बरोबर. टू टॉक अबाउट काउन्सिलर, सायकॉलॉजिस्ट आणि क्लिनिकल सायकॉलॉजिस्ट. आता प्रॉब्लेम असा आहे की काउन्सिलिंग हे फील्ड ह्याला काहीच म्हणजे देर आर नो आय थिंक बाउंडरीज टू इट. किंवा इन इंडिया काउन्सिलिंग देर इज नो असोसिएशन दॅट लुक्स आफ्टर की तू काउन्सिलर आहेस का नाही. बरोबर. सो तू 3 महिन्याचा कोर्स केला तरीही तू काउन्सिलरची पाटी लावशील आणि मी 6 वर्षांचा कोर्स केला खरं काउन्सिलिंगमध्ये तरीही मी काउन्सिलरचीच पाटी लावेन. सो पीपल डोंट नो हू टू गो टू. सो आता काउन्सिलर तुम्हाला जर का आता काउन्सिलरकडे जायचं असेल तर यू शुड ॲटलिस्ट लुक फॉर समवन हू हॅज अ बॅचलर्स अँड देन अ मास्टर्स इन काउन्सिलिंग सायकॉलॉजी. 1 महिन्याचा कोर्स केलाय, 3 महिन्याचा कोर्स केलाय. अवॉइड दॅट ॲज मच एज पॉसिबल. कारण अगेन no one can regulate that field. There is no regulation. And that is why it is so rampant. There are so many counselors who are coming up. But the ones who have the right amount of knowledge and degrees, मग ते मागे पडतात because there is so much struggle for them. बरोबर. To constantly having to prove their point. आणि एवढं शिक्षण झाल्यावर मी खरी आहे हे प्रूव्ह करणं इज सो बेसलेस. But they have to do that. Psychologists are people who have again a bachelor's in psychology and then a master's in psychology or clinical psychology and they are able to work. म्हणजे ते स्वतःची प्रॅक्टिस एस्टॅब्लिश करू शकतात. आफ्टर दॅट कम्स क्लिनिकल सायकॉलॉजिस्ट जे मी डिग्री केली आहे. सो मी बॅचलर्स मास्टर्स नंतर आय हॅव टू डू अ मॅन्डेटरी 2 year कोर्स कॉल्ड MPhil इन क्लिनिकल सायकॉलॉजी. ज्याच्यानंतर मला गव्हर्नमेंटचा लायसन्स मिळतो. सो आपल्याकडे एक रिहॅबिलिटेशन काउन्सिल ऑफ इंडिया अशी गव्हर्नमेंटची ऑर्गनायझेशन आहे. ऑल लाईक पीपल लाईक मी कम अंडर इट. सो माझं खूप रेग्युलेटेड आहे. म्हणजे मी 5 वर्षात लेट्सचे काय 100 पॉईंट नाही जमा केले तर माझं लायसन्स रद्द होतं. सो आमच्यावर खूप लक्ष आहे विच इज अ गुड थिंग. व्हेरी गुड. इट कीप्स मी अकाउंटेबल. की मी कॉन्फरन्स अटेंड नाही केली तर माझं लायसन्स जाईल. सो आय मेक शुअर दॅट आय अटेंड लर्न मोर. सो तेच आहे की अनफॉर्च्युनेटली आत्ता फक्त क्लिनिकल सायकॉलॉजिस्ट रेग्युलेटेड आहेत. सो इफ यू आर समवन हू नीड्स हेल्प आय थिंक गो टू द राईट पर्सन. जसं तू मगाशी म्हणलास की असं कसं विचारायचं तुझं शिक्षण काय झालंय, पण विचारा डॉक्टरांना आणि ते पण. बट गोइंग टू द रॉंग पर्सन इज मोर हार्मफुल. हां बरोबर. किंवा एखाद्याची कलिग असते, एखाद्याचा मित्र असतो ज्यांनी सायकोलॉजी कुठेतरी मध्येच ड्रॉप केलं असतं आणि पण तो लावताना तर तो सायकोलॉजिस्ट म्हणतो आणि तो त्या क्षेत्रात काम पण नसेल करत किंवा जॉब पण नसेल करत, एखाद्या कॉर्पोरेटमध्ये असेल, पण तो त्यांच्या मित्राला कन्सल्ट करतो, जे चुकीचं, तो त्यांच्या कलिग्सना कन्सल्ट करतो आणि माहित नाही रॉंग ऑर राईट. इट इज रॉंग. कारण तेच आहे की देर इज नो वन हू इज लुकिंग आफ्टर ऑल ऑफ दिस इन आवर कंट्री. जसं आता उद्या मी RCI लायसन्स शिवाय
क्लिनिकल सायकॉलॉजिस्ट लावलं तर माझ्यावर केस होऊ शकते. म्हणजे इट्स नॉट राईट. ओके या इंडियात क्लिनिकल सायकॉलॉजिस्ट तोच माणूस किंवा तीच व्यक्ती लावू शकते ज्यांच्याकडे RCIचं लायसन्स आहे. ओके. पण तेच आहे, हे तुला माहिती आहे पण हे बाकीच्यांना काय माहिती. काउन्सिलरची पार्टी दिसली, ऑल ऑफ अस लुक अलाइक फ्रॉम आउटसाइड. बरोबर. जो प्रॉब्लेम आहे. आणि मग कसं होतं, कधी कधी असे केसेस अनफॉर्च्युनेटली त्यांच्याबरोबर काम करावं लागतं. दे हॅव गॉन थ्रू सो मेनी प्रोफेशनल्स, द रॉंग काइंड ऑफ प्रोफेशनल्स. आणि मग इतका सगळाच प्रॉब्लेम झालेला असतो आणि देन दे लँड अप इन आवर ऑफिस अँड देन वी हॅव टू एन्टँगल ऑल ऑफ इट टुगेदर. सो इफ द प्रोफेशनल यू गो टू इज टेकिंग ऑफेन्स इफ यू आर आस्किंग दॅट डिग्री, इट्स अ रेड फ्लॅग. मला कोणी विचारली डिग्री काय, मी अगदी आनंदाने सांगेन की, आणि मला आवडेल कोणी मला विचारलं. सो देर इज नो शेम इन आस्किंग की तुम्ही कुठून शिकलात, किंवा लिंक्डइन बेस्ट ऑप्शन. बघा काय शिकले आहेत, कुठून शिकले आहेत. आणि लॉंग डिस्टन्स लर्निंग वगैरे नको, कारण सायकॉलॉजी तुम्ही लॉंग डिस्टन्स आय थिंक करूच शकत नाही. यू हॅव टू बी प्रेझेंट, लुक फॉर हॅव टू बी प्रेझेंट इन द क्लिनिक, do your internships, get that knowledge, and then I think you should be working. Exactly. हाच समजा नेक्स्ट क्वेश्चन आहे की द students or people who want to make a career in psychology, what would your advice be? त्यांना तू कसं मार्गदर्शन करशील की ते आता आपला पॉडकास्ट पण बघतायत आणि त्यांना ते मे बी आता लर्न करतायत किंवा कुठेतरी इंटर्नशिप करतायत वगैरे वगैरे, तर काय व्हॉट वुड बी अ पाथ, तू असं एक जनरल काय आउटलाईन सांगशील त्यांना? आय थिंक आत्ता सायकॉलॉजी इज अ फील्ड, द फर्स्ट थिंग इज इफ यू एन्जॉय वर्किंग विथ पीपल, गेट इन टू इट. खूप इम्पॉर्टंट आहे दॅट यू एन्जॉय वर्किंग. म्हणजे इफ इट स्टार्ट्स फिलिंग लाईक अ टास्क, किंवा कसं होतं की तुम्हाला फॉर एक्झाम्पल पेशंट्स बरोबर काम करायचं, पण खूप लोक सेन्सिटिव्ह असतात, ऑर इट्स नॉट, दे आर नॉट कम्फर्टेबल विथ इट. म्हणजे आता स्किझोफ्रेनिया टेक्स्टबुक्समध्ये वाचणं वेगळं, त्याच्याबद्दल उत्तरं लिहिणं वेगळं, आणि स्किझोफ्रेनियाच्या पेशंट बरोबर काम करणं वेगळं. बरोबर. सो दॅट इज वाय वी से लाईक वर्किंग ऑन फील्ड इज सो इम्पॉर्टंट. म्हणजे आता मी स्वतः स्किझोफ्रेनियाबद्दल आय थिंक आयुष्याची 10 वर्ष उत्तरं लिहिली आहेत. दर पेपरात प्रश्न यायचा, स्किझोफ्रेनिया काय, सिम्पटम्स सांगा. पण मी जेव्हा माझा पहिला पेशंट बघितला स्किझोफ्रेनियाचा, आय फॉरगॉट ऑल ऑफ दॅट. आय जस्ट केप्ट लुकिंग की हे काय, हे मी आय डोंट नो दिस. दॅट इज द डिफरन्स. दॅट इज वाय इंटर्नशिप्स आर सो इम्पॉर्टंट. सो इफ यू आर टू आस्क मी गाईडलाईन्स, तर असं आहे की गेट द राईट काइंड ऑफ डिग्री. सो बॅचलर्स करा, मास्टर्स करा, MPhil करा इफ यू वॉन्ट टू वर्क, देन PhD करायचं नाही करायचं इज युअर चॉईस. आणि ॲट द सेम टाइम देर इज ऑल्सो समथिंग कॉल्ड एज इंडस्ट्रियल सायकॉलॉजी, विच इज ऑल्सो व्हेरी नाईस फील्ड टू वर्क इन. सो मी जसं क्लिनिकलमध्ये मास्टर्स केलं, ती लोक इंडस्ट्रियल सायकॉलॉजीमध्ये मास्टर्स करतात अँड देन दे वर्क इन द कॉर्पोरेट सेटअप, which is a very nice field to work in. Psychology म्हणल्यावर फक्त प्रॅक्टिस का, तर नाही. There is teaching, there is research, there is so much other things that you can do. काय लोकांना नाही आवडत प्रॅक्टिस. Now I know so many of my friends, they are psychologists. अगदी माझ्यासारखंच शिक्षण आहे पण प्रॅक्टिस नाही आवडत. But they are heavily into teaching and research. So clinical psychology is not just practice. It is also research and teaching. असं काय आहे का की भारतातच काय अमेरिकेला जायला पाहिजे वगैरे, असं आपल्या इकडे आहेत काय लोक आमच्या इकडे, तर असं काय आहे का अमेरिकेतनं शिकलो किंवा युरोपमधनं शिकलो, आणि हे आहे का की अमेरिकेत शिकलेलं हे इंडियन पेशंटवर अप्लाय होतं का, असं जॉग्रफी टू जॉग्रफी वेगळं नसतं असं? कारण का आय फील कारण का आता फॉर एक्झाम्पल जर मी अमेरिकेतनं जर एखादं काही शिकलो आणि भारतात त्या लोकांना त्या कंडिशन्सच नाही आहेत, तर मग माझं त्या एज्युकेशनला आय थिंक इट विल बी अ रिवाइंड, राईट? कंडिशन आहे. आता आय टेल यू अ व्हेरी इंटरेस्टिंग फिनॉमिना हिअर. आता लकीली मला प्रॅक्टिसमध्ये एवढे प्रॉब्लेम्स येत नाहीत, कारण मला तसं म्हणलं तर व्यवस्थित मराठी बोलता येतं. पण मी उद्या जाऊन जर का कर्नाटकात प्रॅक्टिस करायचं ट्राय केली तर आय विल रन इन टू अ लॉट ऑफ प्रॉब्लेम्स. बरोबर. सो दॅट इज वाय जिथेही प्रॅक्टिस करायची आहे, नोईंग द लँग्वेज देर इज व्हेरी इम्पॉर्टंट. खूप महत्त्वाचं असतं. आता टिपिकली आमचे सेशन्स अराउंड 45 to 1 hour असतात. मी 1 तास जर का, आता मी थेरपीला गेले, मी 1 तास हिंदीत नाही बोलू शकत. बरोबर. किंवा उडत किंवा मनातलं काय ते मी मराठीत अगदी व्यवस्थित बोलेन, इंग्लिशमध्ये व्यवस्थित बोलेन, पण हिंदीमध्ये नाही बोलू शकत.
सो लॉट ऑफ टाइम्स माझ्या प्रॅक्टिसमध्ये पण असं होतं की पीपल द फर्स्ट थिंग दे आस्क मी ऑन कॉलेज तुम्हाला मराठीत बोलता येतं ना, दे व्हेरी कम्फर्टेबल. ऑर ऑन दी अदर हँड आय सी सो मेनी पेशंट्स ऑनलाईन फ्रॉम US अँड कॅनडा, म्हणजे आपले भारतीय लोक हु आर सेटल्ड देअर, पण थेरपीला तिकडे नाही जायचं कारण आय डोंट फील द कनेक्ट. दे आर बेटर ऑफ ऑर दे फील मोर कम्फर्टेबल सीइंग अन इंडियन थेरपिस्ट ऑनलाईन. ते चालेल, ऑनलाईन तर ऑनलाईन, पण कोणीतरी समवन हू विल अंडरस्टँड द कल्चर आय कम फ्रॉम, समवन हू विल अंडरस्टँड द बॅकग्राऊंड आय कम फ्रॉम, ते खूप इम्पॉर्टंट असतं. सो सायकॉलॉजीमध्ये कसं आहे की तुम्ही बाहेर जाऊन शिकलात तरी इथे येऊन प्रॅक्टिस सेटअप करणं खूप अवघड आहे. बरोबर. एक तर आहे की आता फॉर एक्झाम्पल आता क्लिनिकल सायकॉलॉजिस्ट व्हायचं असेल तर RCI किंवा MPhil इंडियातच करावं लागतं. तू बाहेर जरी PhD करून इफ समवन डज देअर PhD अँड कम्स बॅक, इट्स स्टील अ स्ट्रगल फॉर देम. सो इट इज व्हेरी इम्पॉर्टंट टू नो वेअर यू वॉन्ट टू वर्क लॉंग टर्म. बरोबर. कारण मग खूप आय नो लॉट ऑफ पीपल हू गेट स्टक की बाहेर जाऊन कसं असतं, बाहेर जाऊन शिकले बिकॉज दे गॉट ॲडमिशन आणि मग दे आर नॉट एबल टू वर्क देअर ऑर हिअर. एक्झॅक्टली. अँड देन दे आर स्टक इन बिटवीन, एस्पेशली अगेन इफ यू वॉन्ट टू गेट इन टू द प्रॅक्टिस साईड ऑफ आर प्रोफेशन. खूप म्हणजे इंडियामध्ये पण आय नो सो मेनी पीपल ज्यांना हिंदी येतं पण मग दे स्ट्रगल वर्किंग विथ पेशंट्स व्हेरी वेल, कारण भाषा खूप इट मेक्स अ बिग डिफरन्स. आय थिंक खूप छान पॉईंट तू पॉइंट आउट केलास की जर इंडियन लोक तिकडे राहून तर इंडियन कन्सल्टंट्सकडे जातात, दे आर नॉट गोइंग टू अमेरिकन कन्सल्टंट्स. व्हॉट इज द पॉसिबिलिटी की अमेरिकन कन्सल्टंट्स इंडियन डॉक्टरकडे जातील? करेक्ट. म्हणजे ऑब्व्हियसली ते होतंच. यू फील मोर ॲट होम. एक्झॅक्टली. यू फील कनेक्टेड टू अ पर्सन हू यू कॅन बिलीव्ह इन, राईट, ऑर हू यू कॅन कनेक्ट विथ. आणि ते होतंच. म्हणजे आता माझे जे बाहेरचे म्हणजे आउट ऑफ इंडिया जे पेशंट्स आहेत ते तेच म्हणतात की मी त्यांना माझं बॅकग्राऊंड कसं समजू की आता घरातले प्रॉब्लेम्स किंवा सो मेनी प्रॉब्लेम्स आर जस्ट सो कॉमन इन आवर हाऊसेस. सो ते म्हणतात की मी जेव्हा अमेरिकन थेरपिस्ट बरोबर फॉर एक्झाम्पल काम करतो मला त्यांना सगळी हिस्ट्री सांगावी लागते जी मला इंडियन थेरपिस्टला नाही सांगा. आणि त्यांना मला वाटतंय तुमचं एज्युकेशन जरी किती असेल तरी तुम्हाला यू वोंट अंडरस्टँड वॉट, कारण का आपण आपलं इथलं एक कल्चर वेगळं आहे, आपलं अपब्रिंगिंग कम्प्लिटली वेगळी आहे, आणि आई साईड बाबा साईड आणि हे म्हणजे खूप इंटरवाइंड आणि खूप, आणि दॅट इज वाय इट्स अ व्हेरी लाईक आय थिंक ट्रान्झॅक्शनल रिलेशनशिप. म्हणजे आता मी उद्या जाऊन इफ आय सी समवन अन अमेरिकन पेशंट आय वोंट बी एबल टू हेल्प देम बिकॉज मी शिकली आहे सगळं, आय हॅव द राईट काइंड ऑफ डिग्रीज, बट द बॅकग्राऊंड दे कम फ्रॉम, द कल्चर दे कम फ्रॉम अँड द वे इट हॅज शेप्ड देम. राईट. वी हॅव बीन शेप्ड सो मच फ्रॉम आवर कल्चर्स. करेक्ट. द काइंड ऑफ होम्स वी लिव्ड इन, द काइंड ऑफ कम्युनिटीज वी लिव्ड इन. एक्झॅक्टली. हे आपल्याला इतकं शेप करतं अँड दॅट इज वाय इट्स इझियर टू आय थिंक कनेक्ट विथ अँड लाईक द थेरपिस्ट हू स्पीक्स युअर लँग्वेज ॲट द एंड ऑफ द डे. राईट. राईट. नाही, दिस इज खूप छान. म्हणजे आय थिंक आमच्या व्ह्युअर्सना हे खूप इम्पॉर्टंट असणार आहे, कारण का जसं आपण अख्खा या पॉडकास्ट त्यासाठीच होता की यु नो द रायझिंग ट्रेंड ऑफ डिप्रेशन, अँझायटी, कसं त्याला डील करायचं. आणि मोस्ट ऑफ द स्टुडंट्स हू आर लुकिंग ॲट दिस लाईन प्रोफेशनली आणि त्यांना करिअर बनवायचं आहे त्याच्यामध्ये. सो कसं होतं की आजूबाजूची लोक आता फॉर पीपल हू वॉन्ट टू मेक अ करिअर आउट ऑफ सायकॉलॉजी एक आहे की खूप शिकावं लागतं. म्हणजे आता कसं होतं की आता फॉर एक्झाम्पल इंजिनियर्स त्यांना बॅचलर्स नंतर लगेच नोकरी मिळते. बरोबर. सो दे स्टार्ट अर्निंग ॲज यंग एज 23-24, आय डोंट इवन नो 22-23 वॉट एव्हर. आणि मग कसं होतं एस्पेशली इन दॅट फेज यू हॅव दिस, यू आर इन टू माइंड्स की मी काय, मला अजून किती शिकायचं आहे, मी पैसे नाही कमवते. सो आय ऑल्सो स्टार्टेड अर्निंग व्हेरी लेट. मी 12वी नंतर 8 वर्ष शिकले. सो यू हॅव अ टाइमलाईन की मी किती दिवस नुसती शिकतच होते. सो बी रेडी फॉर दॅट. आय थिंक एस्पेशली अर्निंग अर्ली डोंट फॉल फॉर दॅट, की गेट द राईट काइंड ऑफ डिग्रीज एज्युकेशन अँड देन यू आर वेल ऑफ. बरोबर. पण तो एक स्ट्रगल असतो, एस्पेशली बॅचलर्स झाल्यावर, मास्टर्स झाल्यावर अजूनही मला नोकरी नाही मिळते किंवा अजूनही मला शिकायचं आहे पुढे, मग शिकू का, पण ते शिकावं. तेच ना. म्हणजे जर तुम्हाला पैसे कमवण्यासाठी जर तुम्ही एखादी लाईन चूज करतायत मग अशी लाईन चूज करा जिकडे तुम्हाला क्विक रॉंग इन इट. एक्झॅक्ट, इट्स नॉट रॉंग इन इट. पण जर तुम्हाला सायकॉलॉजी किंवा या फील्डमध्ये जर तुम्ही येत आहेत तर जसं की लॉयर्स एक फील्ड आहे, डॉक्टर्स, ह्यांना आय थिंक 10 वर्ष विसरूनच जायचं आणि मग देन डोंट हॅव दोज काइंड ऑफ पीपल अराउंड यू
की जे मग अरे आता मी सायकोलॉजी करते पण माझ्या मैत्रिणीला 8 लाखाचा जॉब लागला. पण ते होतच म्हणजे आणि हे माझ्या बरोबरही झालं की आय वॉज म्हणजे बाकी सगळे असं वाटतं की आयुष्यात पुढे चालले तर आय एम जस्ट स्टक. अजूनही पुस्तकं वाचते की मी अजूनही कॉलेजलाच जाते, रोज उठायचं, फक्त कॉलेज बदलतंय पण मी जाते कॉलेजलाच. अँड यू फील दॅट सेन्स ऑफ फिअर की एव्हरीवन इज ॲडव्हान्सिंग इन लाईफ. बरोबर. अँड आय एम स्टक समवेअर. सो ते होणार आहे, बी रेडी फॉर इट. जे होतच. आणि खूपच महत्वाचा मुद्दा आहे कारण आता जसं आता पॉडकास्ट आहेत वेअर आय थिंक जे तू आता पॉइंट्स मांडले पण याच्या पॉडकास्ट किंवा हे मीडियम सोडले तर असं काही इन्फॉर्मेशन एज्युकेशन आणि आहेत असे मीडियम्स थ्रू इंस्टाग्राम किंवा थ्रू फेसबुक की जिकडे आपण लोकांना या बाबतीत जे आपण बोललो अवेअर करू शकतो किंवा काय. आता प्रॉब्लेम असा आहे की परत तिकडे आता ऑन आर सोशल मीडिया किती असे काय ते पेजेस असतात सायकॉलॉजी सेज इफ यू अपिअर इन समवन्स ड्रीम्स दे आर ड्रीमिंग अबाउट यू. कुठलाही सायकॉलॉजिस्ट हे म्हणला नाहीये पण सायकॉलॉजी सेज ह्याच्या नावाखाली इतकं छापलं जातं. पण देर आर ऑल्सो पीपल लाईक हू डू जेन्युइन वर्क. आय सेंड यू लिंक्स फॉर इट हू ऍक्च्युली पुट अप गुड कॉन्टेंट दॅट इज वर्दी रिडिंग आणि जे खरं आहे विच इज बेस्ड इन रिसर्च नॉट जस्ट सायकॉलॉजी सेज. देर आर म्हणजे मला असं होतं की हे कुठला सायकॉलॉजिस्ट म्हणलाय की इफ यू अपिअर इन समवन्स ड्रीम्स 3 times in 3 consecutive nights they are काय ड्रीमिंग अबाउट. आय डोंट थिंक मी एक ते पण वाचलं की सायकोलॉजिस्ट अँड सायकोथेरपिस्ट सायकायट्रिस्ट गेट मोर एक्सायटेड वेन अ पर्सन विथ कलर्ड हेअर वॉक्स इन टू द क्लिनिक. म्हणजे हे तेच आहे म्हणजे ते छापलं जातं की सायकॉलॉजी सेज यू विल बिलीव्ह इट क्विकली ना. इफ यू फील की अ मेंटल हेल्थ प्रोफेशनल इज सेइंग दिस यू विल बिलीव्ह इट क्विकली. तर पण नाही देर आर पीपल हू डू गुड कॉन्टेंट रायटिंग फ्रॉम द राईट सोर्सेस. आणि देर इज दॅट थिंग अवेलेबल ऑनलाईन. खूप व्हिडिओज आहेत युट्यूबवर, खूप युट्यूबर्स आहेत जे दे पुट गुड कॉन्टेंट. सो ते आहेच पण तेच आहे की पीपल डोंट नो वे टू लुक ॲट ऑर लुक टू. अमेझिंग. थँक्यू सो मच प्रियंका फॉर कमिंग. आणि तू हा विषय इतका ब्युटिफुली मांडलास आणि आय थिंक आमच्या व्ह्युअर्सनाही खूप हेल्प होणार आहे या एपिसोडवरनं. आणि डेफिनेटली मला असं वाटतं की एक सेकंड किंवा थर्ड एपिसोड पण तुझ्याबरोबर करावा लागणार आहे. मी हे असं बोलत बसू शकते आणि मे बी आपण याच्यानंतर असे टॉपिक्स मांडू शकतो की एक पॉडकास्ट त्या टॉपिकवरच. कारण का हा खूपच मोठा स्पेक्ट्रम आहे खूप. आणि आय थिंक 1 hour or 1.5 hour वॉट एव्हर इट इज हा जस्टिस नाही आहे. बट तरी इफ आमच्या युजर्सना काहीही कमेंट्स क्वेरीज असतील प्लीज कमेंट करा. वी विल ट्राय टू गेट देम आन्सर्ड फ्रॉम प्रियंका. पण शी हॅज अ व्हेरी टाईट स्केड्यूल सो मे बी बघूया आपण. बट इफ देअर्स एनिथिंग प्लीज फील फ्री टू तुम्ही कमेंट करा. आणि प्रियंका थँक्यू सो मच फॉर कमिंग. आणि प्लीज आमच्या व्ह्युअर्सना तुझा अनुभव सांगशील आमच्या पॉडकास्टवर काय बोलतायवर आल्याबद्दल कसं वाटतंय. आय हॅड वेटेड टू से प्लीज लाईक शेअर सबस्क्राईब बट इट वॉज ग्रेट. आय एम सो हॅपी की समवन्स टॉकिंग अबाउट इट. म्हणजे यू वॉन्ट टू गेट इट आउट विच इज गुड. वी आर हिअर टू हेल्प पण त्याचे आमचं ऐकलं पाहिजे. बट यू आर द मीडियम सो थँक्यू. आणि तू वेळ काढल्याबद्दल. मी इतकी बिझी नसते. आय डोंट नो व्हॉट शी हॅज टोल्ड यू. मी इतकी बिझी नसते. बट नाही थँक्यू सो मच. पण खरंच खूप खूप अमेझिंग झाला हा पॉडकास्ट. थँक्यू. येस.